Hi everyone, good evening. Good evening, Good sir. evening. Good evening, sir. Good evening. Good evening. गिटअपची आज रेपो रेंडर होत नाही आहे. आपल्याला कोलॅबमधूनच आज लेक्चर कव्हर करावं लागेल. मी त्याची लिंक सेंड करेन हवं तर. तुम्हाला जर ते ॲक्सेस करता येत नसेल तर गिटअपवरचं नोटबुक. तर आज तुम्ही म्हणताल अचानक मॅथ कसं सुरू झालं? 2 दिवस आपण वाटतं 3 दिवस मागचे 3 लेक्चर्स स्टॅटवरती घेतलेले आणि त्यानंतर मध्येच मॅथ आणि परत स्टॅटवरती जाऊ, कारण असंही डिस्कनेक्टेड आहे सर्व. माझा असा विचार आहे की सर्व बेसिक्स एकदा कव्हर करून घ्यावं आणि मग थोडंसं ॲडव्हान्स गोष्टीकडे जाता येईल. ते इंटरकनेक्टेड आहे सर्वच. त्यामुळं आपण मॅथ पण पाहणार आहोत, स्टॅट पण बेसिक, मॅथ बेसिक आणि त्यानंतर स्टॅट ॲडव्हान्स. याच्या अगोदरच्या बॅचला मी स्टॅटिस्टिक्स पूर्ण कव्हर केलेलं अगोदर, पण मॅथ नव्हतं. मॅथ मग नंतर केलं. त्यानंतर मला असं जाणवलं की नाही, हे पण सायमल्टेनियसली ॲक्च्युली कव्हर करायला पाहिजे होतं. मॅथ आणि स्टॅट बेसिक्स आणि ॲडव्हान्स मग नंतर स्टॅटचं. मॅथचं ॲडव्हान्सची गरज नाही. तर काही कन्सेप्ट तिथं कामाला येतात. जसं हे आहे, आयजेन व्हॅल्यूज आहेत, आयजेन व्हेक्टर्स आहेत. मग तिथं थोडंसं समजायला कठीण जातं ते, मी जर स्टॅटमध्ये सांगायला लागलो तर त्या गोष्टी. त्यामुळे मला असं वाटतं की नाही, त्या अगोदर करून घ्याव्या इथं मॅथमध्ये आणि त्यानंतर स्टॅटमध्ये त्या रिपीट होतील. तर हे 3 लेक्चर आहेत. 3 असतील किंवा आणखीन एखादा असेल समजा, पण 3 लेक्चरमध्ये बेसिक लिनियर अल्जेब्रा होऊन जाईल. तुम्ही म्हणताल स्टॅटवरती किंवा मॅथवरती किती क्वेश्चन्स येतात? तर असा रेशिओ आहे की 80% इंटरव्ह्यूजमध्ये, 80 थोडं जास्त झालं, ठीक आहे, 75% इंटरव्ह्यूमध्ये स्टॅटवरचे क्वेश्चनच नसतात. इव्हन मॅथवरचे पण क्वेश्चन नसतात. ठीक आहे. रिमेनिंग रिमेनिंग इंटरव्ह्यूजमध्ये मोस्टली एक तुम्ही म्हणू शकता जे रिमेनिंग राहतं 20%, 95% पर्यंत जाऊत आता. त्या 20% तुम्हाला काही बेसिक क्वेश्चन्स जसं प्रोबॅबिलिटीज, डाईसवर वगैरे, ते मात्र तुम्ही तुमच्या साईडनं कव्हर करू शकता. ते बेसिक आहेत, 8वी 9वीला आपण शिकलो होतो, तेच आहेत हे कन्सेप्ट. फक्त एकदा त्याला रिवाईज करा सर्वजण, ते मात्र कंपल्सरी आहे. प्रोबॅबिलिटीचे क्वेश्चन्स, स्टॅटचे क्वेश्चन्स, सेंट्रल लिमिट थेरम म्हणजे काय, किंवा एन आणि n-1 का घेतो आपण, मे बी ते असेल. असे जनरल सिंपल क्वेश्चन येतात. खूप जास्त डिटेलमध्ये ते विचारणार नाहीत. हे झाले स्टॅटचे बेसिकमध्ये क्वेश्चन. आणि ॲडव्हान्समध्ये क्वेश्चन शक्यतो हायपोथेसिस टेस्टिंगवर येतात. हायपोथेसिस टेस्टिंग किंवा ए बी टेस्टिंग. बऱ्याच प्रोडक्ट बेस्ड कंपन्या ए बी टेस्टिंगवरती स्वतंत्र काम करतात, त्यांची टीम असते. त्यासाठी ए बी टेस्टिंग थोडंसं डिटेल करायला हरकत नाही. हे जे ए बी टेस्टिंग विचारतात किंवा जे थोडंसं ॲडव्हान्स लेवलला जातात, अशा कंपन्या 5%. हे असं त्याचं डिस्ट्रीब्युशन आहे आपल्या मॅथ आणि स्टॅटचं. 75% तुम्हाला एकही क्वेश्चन एन्काउंटर होणार नाही, एकही क्वेश्चन ते विचारणार नाहीत. रिमेनिंग 20% इझी क्वेश्चन विचारतील आणि 5% डिफिकल्ट क्वेश्चन विचारू शकतात, किंवा ए बी टेस्टिंग, हायपोथेसिस टेस्टिंग असे या लेवलचे क्वेश्चन तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये प्रिपेअर करावं लागतील, जे की आपण इथं पाहणार आहोत. त्याचंही वेगळं म्हणजे तुम्हाला ते वेगळं पाहण्याची तशी गरज नाही आहे. जेवढं इंटरव्ह्यूसाठी लागतं तेवढं तर मी पूर्ण प्रिपेअर करून घेत आहे. किती डिटेलमध्ये विचारतात त्यांनी. चला, लिनियर अल्जेब्रा हे ॲक्च्युली रिपीट आहे सर्व. हे तर आपण पूर्वीच शिकलोत सर्व. व्हेक्टर्स काय असतात, स्केलर्स काय असतात, व्हॅल्यूज, फक्त त्याला एक रिव्हिजन आहे. तर आज लाईट लेक्चर होणार आहे तुमच्यासाठी. लिनियर अल्जेब्रा काय आहे मग? लिनियर अल्जेब्रा इज अ ब्रांच ऑफ मॅथमॅटिक्स कन्सर्निंग लिनियर इक्वेशन्स. लिनियर इक्वेशन्सचा अभ्यास करतो आपण, अँड देअर रिप्रेझेंटेशन्स अँड थ्रू मॅट्रायसेस थ्रू त्यांचं रिप्रेझेंटेशन्स पाहतो आपण. ॲक्च्युली हे मी सांगेल तुम्हाला आत्ता.
याची डिटेल डेफिनेशन किंवा मी आताही ते एक्सप्लेन करू शकतो. 1 मिनिट. जॅमबोर्ड. याचं आन्सर द्यायचं राहिले तुम्हाला. तुम्ही कोणालाही सापडलं नाही का याचा आन्सर? पाहण्याचा प्रयत्न नाही केलेला का या प्रॉब्लेम स्टेटमेंटचा, प्रसाद? सापडलं नाही? एक ट्राय केलंय जेणेकरून ते आउटपुट यायचा. एक 10 मिनिटात दाखवतो मी लॅपटॉप चालू. हो, ठीक आहे. बाकी लोकांनी प्रयत्न केलाय त्याचा? हे करत राहा. आताच कोडिंगला वेळ आहे, नंतर नाही आहे. ठीक आहे. आणि तुम्ही मार्केटची परिस्थिती बघताल तर खूप अवघड आहे. ले ऑफ होत आहे. चांगल्या टेक्नॉलॉजीमध्ये जा. आत्ताच वेळ आहे, जोपर्यंत वॅकन्सीज आहेत डेटा सायन्समध्ये तोपर्यंत. ठीक आहे. आता हे लिनियर इक्वेशन्स जर तुम्ही पाहिलं तर मला एखादं एक्झाम्पल सांगू शकता का लिनियर इक्वेशनचं? x plus y is equal to 0. आणखीन? x plus y is equal to हे कॉमन एक्झाम्पल आपण मशीन लर्निंग मध्ये पाहणार आहोत. थ्रू आउट एक कॉन्स्टंट असतो आणि पहा mx प्लस सी, हे जे इक्वेशन आहे हे लिनियर लाईनचं इक्वेशन आहे. या लाईनचं इक्वेशन आपण म्हणू शकतो, जे आपण मशीन लर्निंग मध्ये यालाच बेस्ट फिट लाईन म्हणत असतो. जे तुम्ही इथेही पाहू शकता. ठीक आहे. मला असं वाटायला की याला जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेन आपण मशीन लर्निंग मध्येच करू. जेवढं इथं काय सांगितलं, कारण त्याला परत एखादा तास जाऊ शकतो आपला वेळ. In 2 dimension, it can take the form of innocuous vanilla straight line formula y equals to mx plus b. mx plus b आहे किंवा c आहे, जे काय लिहायचे तुम्हाला ते असंही कॉन्स्टंट असतं. b इंटरसेप्ट असतो, इथं जिथं कट होतो तो असतो तो इंटरसेप्ट. हे सर्व आपण तिथं पाहू. इथं जास्त डिटेलमध्ये पाहण्याची गरज नाही. इथं फक्त मॅथ समजून घेऊ, मशीन लर्निंग नको. कारण हे थ्रू जे मॅट्रायसिस आहे, मला हे सांगायचं होतं की थ्रू मॅट्रायसिसचा अर्थ असा होतो की हे समजा 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे. समजा इथं हाऊस प्राइस प्रेडिक्शन आहे आपल्याकडं. हाऊस प्राइस प्रेडिक्शन मध्ये जेवढे आपल्याला इंडिपेंडंट व्हेरिएबल्स लागतील त्याला फाइंड आउट करण्यासाठी, जसं नंबर ऑफ रूम्स आहे, असे काही व्हेरिएबल्स असतील. समजा त्यांच्या व्हॅल्यू ह्या अशा आहेत, या कॉलमच्या व्हॅल्यूज आहेत. असा एक आरे तुम्हाला भेटलाय, तर त्याला आपण मॅट्रिक्स फॉर्म मध्ये ते इंटरनली सेव्ह करत असतं आपलं मॉडेल. हे असं किंवा हे काय झालं, आता हा मॅट्रिक्स झाला. किती बाय कितीचा मॅट्रिक्स आहे हा? One by 1/5. 1/5. 1/5 चा मॅट्रिक्स आहे. तर हे या फॉर्म मध्ये आपल्याला ते आपण त्याला सेव्ह करत असतो. आणि हे नंतर इक्वेशन मध्ये या दोन व्हॅल्यूज, एक्स ची तर व्हॅल्यू माहित असते आपल्याला, एक्स ची व्हॅल्यू ही असते, ही प्रत्येक x1 x2 ची व्हॅल्यू आहे ही. आता याला त्या mx प्लस सी ला मॉडिफिकेशन कसं करू शकतो आपण? m1 x1 याच्यासाठी m1 x1 होतं ते, याच्यासाठी m2 x2, याच्यासाठी m3 x3, याच्यासाठी हे अप टू mn xn पर्यंत होत असतं ते. प्लस एक आपण इंटरसेप्ट फाइंड आउट करतो, हे कोइफिशियंट आहे m, एक्सचा कोइफिशियंट आहे, प्लस सी करतो आपण, आणि तो जो रिझल्ट येतो तो असतो आपला प्रेडिक्शन, हाऊस प्राइस जी म्हणतो का नाही आपल्याला आपण. आणि इव्हन ट्रेनिंग देतो, जेव्हा आपण ट्रेनिंग देतो ना त्यावेळेस आपल्याला आपण हे दोन कॅल्क्युलेट करत असतो, त्याचे एम आणि सी या दोन व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो, एम सी ह्या दोन. ठीक आहे. या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट केल्यानंतर, आता एम जेनेरिक लिहितोय मी,
जेवढे व्हेरिएबल्स तेवढ्या व्हॅल्यूज क्रिएट होत असतात. M1 M2 M3 M4 जेवढे काय आपल्याकडे इंडिपेंडंट व्हेरिएबल्स आहेत जे की हाऊस प्राइस प्रेडिक्ट करण्यासाठी आपल्याला हेल्प करणार आहेत, तेवढे सर्व व्हेरिएबल्स. पण ते सेव्ह होतात अशा एका मॅट्रिक्स फॉर्ममध्ये जे की 1/5 असू शकतं. आणि त्यानंतर आपण ट्रेनिंग देतो मॉडेलला आणि तो एक रूल तयार करून देतो आपल्याला. आपण अगोदर फॉर्म्युला टाकत नाही आहोत, रूल हा तो तयार करून देतो की हा रूल तयार केला आहे तुमच्या डेटासाठी मी. एमची व्हॅल्यू एवढी आहे, एक्सची व्हॅल्यू एवढी आहे, सॉरी सीची व्हॅल्यू एवढी आहे, एक्सची व्हॅल्यू फक्त प्रत्येक रेकॉर्डसाठीचे टाकत राहा, या व्हॅल्यूज तुम्ही फिट करत राहा. नंतर या तर नवीन व्हॅल्यूज येतात ना आपल्याकडं, आणि त्याच्यानुसार आम्ही काय करतो, मग तुम्हाला हाऊसची प्राइस जी आहे ही हे डिटेक्ट करतो. मग ही MX प्लस सी काय आहे, तर ही लाईन असते ही लाईन. म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणतो, आता समजा नंबर ऑफ रूम्स, इथं जर फक्त एकच व्हेरिएबल घेतला फॉर आवर सिम्प्लिसिटी, एवढे व्हेरिएबल्स कन्फ्यूज करतात, तर एकच व्हेरिएबल घेऊत आपण जे की इंट्युटिव्ह वाटतं. मग नंबर ऑफ रूम्स आहे ते, जर 2 रूम असतील तर प्राइस किती आहे, तर त्याच्यानुसार ही प्राइस वाढते. समजा 2 रूमची प्राइस ही 20 लाख आहे एखाद्या हाऊसची तालुका लेवलच्या. मे बी 4ची किती असेल, आपल्याला लगेच इंट्युटिव्हली कळतं हे 40 असेल. तर ही जी बेस्ट फिट लाईन आहे ही फाइंड आउट करण्याचं काम आपलं मॉडेल करत असतं. त्याच्यामुळं आपल्याला हे मॅथ थोडंसं पाहून घ्यायचं आणि त्यासाठी लिनियर अल्जेब्रा पाहायचंय की एखाद्या अल्गोरिदमचा बॅकएंडला तो अल्गोरिदम कसं काम करायला, नेमकं मॅट्रिक्स फॉर्ममध्ये कसं त्या व्हॅल्यूज घ्यायला आहे, त्याचे डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन कसं फाइंड आउट करायला आहे, हे सर्व कळायला पाहिजे. नाहीतर तो 1 लाईन ऑफ कोड आहे फक्त, सॉरी 2 लाईन ऑफ कोड आहे फक्त तो. डॉट फिट डॉट प्रेडिक्ट ह्या 2च लाईन असतात कोडमध्ये. डॉट फिट ट्रेनिंग द्या, डॉट फिट कशावर ट्रेनिंग द्या, ते एक्स, हे जे एक्स आहेत सगळे इंडिपेंडंट व्हेरिएबल ते त्याच्यात फिट करा, आणि जो डिपेंडंट व्हेरिएबल आहे ते पण त्यांना सांगावं लागेल आपल्याला. ट्रेनिंग देताना तर क्वेश्चन आणि आन्सर दोन्ही सांगावं लागतात ना, का फक्त क्वेश्चनवरती काम होतं. मी तुम्हाला फक्त क्वेश्चन दिले आणि आन्सर तुम्हालाच करायला लावले तर ते चालेल का, मी जर शिकवलंच नाही तर काही. तर नाही, मला क्वेश्चन पण सांगावं लागतील, तुम्हाला टॉपिक पण सांगावं लागतील, त्याचे आन्सर पण सांगावं लागतील, तर तुम्ही शिकताल. तसंच हे मॉडेलचं आहे. मॉडेल समजा मॉडेलचं नाव आहे लिनियर रिग्रेशन, हे असे नाव असतात मॉडेलचे. लिनियर असतं ते, लिनियर हेच जे आता मी एक्सप्लेन करायला तुम्हाला हे लिनियर रिग्रेशन आहे. समजा हे मॉडेल लिनियर रिग्रेसर आहे, लिनियर रिग्रेसर आहे समजा. आणि त्याला मी एका व्हेरिएबलमध्ये सेव्ह केलंय फक्त रिग्रेसर म्हणून. तर तो व्हेरिएबल घ्यायचा आपल्याला, त्याला डॉट फिट करायचंय आणि आन्सर आलं. आणि त्यानंतर दुसरा असतो डॉट प्रेडिक्ट. आता मी काय करतो, नवीन सिमिलर क्वेश्चन तुम्हाला विचारतो आणि त्याच्यावर तुमची टेस्ट घेतो की तुम्ही टेस्ट व्यवस्थित पास म्हणजे दैलात की नाहीत, पास करायलात का नाहीत. ही जी मॉक टेस्ट आहे ते म्हणजे आपण प्रेडिक्ट करतो. प्रेडिक्ट कशावर करतो, आपण एक्स टेस्ट वरती करतो. टेस्टिंग डेटा वेगळा ठेवतो, काही रेकॉर्ड्स त्याला दाखवत नाहीत. सगळ्याच रेकॉर्डवरती हे ट्रेनिंग नसते, ही एक्स ट्रेन असतं. सगळ्याच वरती आपण ट्रेनिंग देत नाहीत. एक्स ट्रेन 80% असतं आणि एक्स टेस्ट 20% असतं. हे नंतर परत सांगेल. याची काय गरज नाही, याची काळजी करू नका. फक्त तुम्हाला ऍप्लिकेशन सांगायलो मी की लिनियर अल्जेब्राचं फ्युचरमध्ये काय ऍप्लिकेशन आहे, मशीन लर्निंगमध्ये काय यूज आहे, हे नाही समजला तरी चालेल या घडीला. जेवढं मी आज शिकवणार आहे त्या नोटबुकमध्ये तेवढं समजलं तरी ते पुरेसं आहे, मोर दॅन ही आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, वाय टेस्ट पण करावं लागेल. सॉरी, इथं वाय ट्रेन असतं, हे वाय टेस्ट नाही. ट्रेनिंग वरती आपण दोन्ही आपण प्रोव्हाइड करतो, त्याला ॲट्रिब्यूट्स पण प्रोव्हाइड करतो, फीचर्स, आणि डिपेंडंट व्हेरिएबल प्रोव्हाइड करतो. आणि दुसरा कोड हे असा असतो. बस हे 2च लाईन ऑफ कोड आहे. हे जे रिग्रेसर आहे ते कसं वर्क करतं ते पाहणार आहोत आपण. तसं आपल्याला मॅथ नाही आलं तरी चालत असतं, कारण ज्यांनी मॉडेल बनवायचं होतं त्यांनी बनवून ठेवलेलं आहे. आपण फक्त त्याचे युजर्स आहोत, आपण मॉडेल बनवत नाहीत. तर मॉडेलचं बनवायचं, रिसर्च वर्क करायचं असेल तेही तुम्ही करू शकता, नाही असं नाही. पण मग त्या लेवलचं तुमच्यात रिसर्च स्किल्स डेव्हलप करावं लागतील तुम्हाला. आपण ॲज अ डेटा सायंटिस्ट ज्यांनी मॉडेल तयार केलेलं आहे ते यूज करतो, युजर्स आहोत आपण. ठीक आहे.
हा तेच हे मी सांगितलेलं आहे. थ्रू मॅट्रायसेस रिप्रेझेंट कसे करतो ते एखाद्या लिनियर इक्वेशन्स काय असतात ते तर तुम्हाला माहिती आहे. वेक्टर्स आणि स्पेसेस काय असतात, स्केलर आणि वेक्टर काय असतं, काय डिफरन्स आहे कोणी सांगेल स्केलर आणि वेक्टर मधला डिफरन्स? सर स्केलर फक्त एक क्वांटिटी असते आणि डायरेक्शनलेस वेक्टर एक असते. डायरेक्शन असते, डायरेक्शन प्लस क्वांटिटी. गुड गुड गुड. स्केलर फक्त एक मॅग्निट्यूड असतं, त्याला डायरेक्शन नसतं. पण वेक्टरला दोन्ही असतं, मॅग्निट्यूड ॲज वेल एज डायरेक्शन असतं. मग हे वेक्टर इज अ वे ऑफ रिप्रेझेंटिंग क्वांटिटी दॅट हॅज अ डायरेक्शन. जर डायरेक्शन असेल तर ती जी क्वांटिटी आपण मेन्शन करतो, रिप्रेझेंट करतो, त्याला आपण वेक्टर म्हणतो. फॉर इन्स्टन्स एक एक्झाम्पल पाहूयात, या एक्झाम्पलला आणखीन क्लिअर होईल. स्केलर पाहण्याची सेपरेट गरज नाही, ते फार सोपं आहे. वेक्टरचा जास्त इथे यूज होतो. फॉर इन्स्टन्स, इफ अ बोट इज मुव्हिंग नॉर्थ ईस्ट डायरेक्शनला, या डायरेक्शनला जर मूव्ह होत असेल 5 miles per hour, त्याची स्पीड किती आहे, 5 miles आहे. वी कॅन रिप्रेझेंट द वेक्टर ऑफ बोट्स वेलॉसिटी ॲज अ 5 unit लॉंग वेक्टर इन द नॉर्थ वेस्ट डायरेक्शन. आता हे नॉर्थ ईस्ट करा त्याला, नॉर्थ वेस्ट नाही, नॉर्थ ईस्ट. If a boat is moving northeast 5 miles per hour, we can represent the vector of the boat's velocity in the northeastच आहे. नॉर्थईस्टला चाललं तर नॉर्थईस्ट डायरेक्शनला आहे ते. A n-dimensional vector exists in, you guessed it, n-dimensional space. A 2-dimensional आहे space. For instance, the boat can be simplified into an object that exists in 2-dimensional space in north साऊथ डायमेन्शन अँड ईस्ट वेस्ट डायमेन्शन. नॉर्थ साऊथ आणि ईस्ट वेस्ट हे दोनच केलेले आहेत आपण डायमेन्शन. पण त्याला कसं आहे, मॅग्निट्यूड पण आहे 5 miles per hour आणि डायरेक्शन कोणती आहे त्याला, तर नॉर्थ ईस्ट आहे. ही नॉर्थ ईस्ट, नॉर्थ आणि ईस्ट हे पहा, या डायगोनली तो मूव्ह व्हायली. मग ही काय आहे, वेक्टर क्वांटिटी आहे. In the past hour, we can imagine that the boat has moved 3 miles north and 4 miles east. जर ती एखादी बोट 4 miles नॉर्थ गेली, ही समजा एक मैल आहे, 1 हा 2 हा 3 आणि समजा हा 4 miles नॉर्थ गेली आहे. आणि त्यानंतर ते काय म्हणतं, 3 miles नॉर्थ अँड 4 miles ईस्ट गेली आहे. 1 2 3 4 miles ईस्ट, म्हणजे आता सध्या ती इथं आहे बोट. We can then imagine that the boat's velocity vector as x equals to 3,4. त्याचे कोऑर्डिनेट्स आहेत 3,4 चे. असं त्याला रिप्रेझेंट करू शकतो आपण 3,4. 3 miles नॉर्थ आणि 4 miles ईस्टला आहे ती सध्या. टू स्टार्ट लर्निंग लिनियर अल्जेब्रा, वी नीड टू स्टार्ट अंडरस्टँडिंग what are the properties of vectors, linear dependence or independence, what we can do with them, dot or cross products, and the properties of the spaces they exist in subspaces. थोडेस हे शब्द ऐकल्यासारखे वाटत असतील, पण तुम्ही सर्वजण विसरला आहात याला. हे डॉट प्रोडक्ट्स काय असतात, क्रॉस प्रोडक्ट्स काय असतात, त्याला थोडंसं रिवाइज करूत आज. आता तुम्हाला हे माहिती आहे की स्केलर क्वांटिटी काय आहे. 24 म्हणजे एकच फक्त व्हॅल्यू आहे, तर त्याला स्केलर क्वांटिटी म्हणतो आपण. फक्त त्याला मॅग्निट्यूड असते, डायमेन्शन असते का नाही. तर पण जेव्हा आपण वेक्टर म्हणतो ते एका मॅट्रिक्स फॉर्ममध्ये असतं. 1/3 असेल किंवा 3/1 असेल, किंवा हे रोज आणि कॉलम्समध्ये असतं, वेक्टर किंवा मॅट्रिक्समध्ये असतं. जर आपण सिंगल रो असेल, सिंगल कॉलम असेल, तर त्याला एकदम टेक्निकल लँग्वेजमध्ये वेक्टर म्हणतो. त्याला परत मॅट्रिक्स म्हणत नाहीत. मॅट्रिक्स हा कमीत कमी 2 रोजचा असतो. स्केलर काय आहे, स्केलर इज सिम्पली अ सिंगल नंबर आहे. आपल्या भाषेत जर मशीन लर्निंगच्या लँग्वेजमध्ये आता सर्व काही शिकवायचं झालं तुम्हाला, तर स्केलर काय आहे, फक्त एक सिंगल नंबर आहे इथं. वेक्टर काय आहे, वेक्टर इज अन ऑर्डर्ड अरे ऑफ नंबर्स अँड कॅन बी इन अ रो ऑर अ कॉलम. काय आहे, वेक्टर इज अन ऑर्डर्ड अरे आहे, तो ऑर्डर अरे आहे, तो नंबर असते
एक रो मध्ये असेल किंवा कॉलम फॉर्म मध्ये असेल. अ वेक्टर हॅज जस्ट अ सिंगल इंडेक्स, एक इंडेक्स एकच असतो, विच कॅन पॉइंट टू अ स्पेसिफिक व्हॅल्यू विदिन द वेक्टर. फॉर एक्झाम्पल v2 refers to the second value within the vector, which is -6/6 in the above graphic. ही -6 or 6 ती काय आहे, v2 आहे, v2 व्हॅल्यू 2 आहे, ती व्हॅल्यू 1 व्हॅल्यू 2 व्हॅल्यू 3. आणि इथं ही व्हॅल्यू 1 ही व्हॅल्यू 2 आणि ही व्हॅल्यू 3 वेक्टरमध्ये. आणि मॅट्रिक्समध्ये आपण मॅट्रिक्स इज अन ऑर्डर्ड 2D अरे आहे. मॅट्रिक्स हा 2D अरे आहे. A matrix is an ordered 2D array of numbers and it has two indices. इथं काय असतात, दोन indices असतात. The first one points to the row and second one to the column. Indices म्हणजे काय, हे जे मेन्शन केलं ना आपण 3,4 हे दोन indices आहेत ना त्याचे. तसं वेक्टरला एकच असतं इंडेक्स, इथं दोन आहेत. द फर्स्ट वन पॉइंट्स टू दी रो, एक रो साठी असतं आणि एक कॉलम साठी असतं. इथं गरज नाही, इथं एकच रो आहे किंवा एकच कॉलम आहे, त्याच्यामुळे तिथं रो आणि कॉलमचं वेगळं म्हणण्याची गरज नाही. तिथं फक्त व्हॅल्यू टर्म्स मध्ये बोलतो आपण, ही व्हॅल्यू 1 आहे, ही व्हॅल्यू 2 आहे, ही व्हॅल्यू 3 आहे. पण इथं बोलू शकत नाही ही व्हॅल्यू 1 म्हणजे काय, इथं 4 पण आलं. मग इथं जर व्हॅल्यू 1 असं जर म्हटलं ह्या रो वाईज, तर इथं -6 9 असं दोन्ही आल्या. तिथं एक्झॅक्ट जर सांगायचं झालं तर इथं आपण A11 म्हणतो. मग ती व्हॅल्यू 1 1 म्हणजे फर्स्ट रो फर्स्ट कॉलम असं आपण सांगतो तिथं. मग फर्स्ट 1 पॉइंट्स टू द रो म्हणजे A11 जर म्हटलो मी तर तो रो असतो. A12 आता इथं मला सांगा A12 व्हॅल्यू कोणती आहे या फिगर? -6 आहे. आता मला सांगा, -6. बरोबर. आता A23 व्हॅल्यू सांगा मला त्याच. -7. गुड, -7 आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपण रो लिहितो आणि त्यानंतर कॉलमचं लिहितो, डिनोट करतो इंडेक्स. म्हणून त्याला A11 A12 A13 हे असं लिहितो. कोणतंही नोटेशन तुम्ही यूज करू शकता. ए लिहा, इथं यू लिहिलेला आहे, यू लिहा, किंवा म्यू लिहिलेला आहे, म्यू लिहा, काय ते आपल्या मनावरती आहे. The first one points to the row and second one to the column. For example, M23 refers to the value in the second row and third column. Second row हा रो असतो आणि हा कॉलम असतो, which is -7. M23 काय आहे मग, -7 आहे. A matrix can have multiple number of rows and columns. Note that vector is also a matrix but with only one row and one column. त्यामुळेच मी मगाशी याला पण मॅट्रिक्सच म्हटलं. हा जो मॅट्रिक्स फॉर्म म्हटलं मी, हा वेक्टर म्हणा किंवा त्यालाच परत मॅट्रिक्स म्हणा. The matrix in the example in the yellow graphic is also a 2x3 dimensional matrix, rows and columns. Below you can see the example. ठीक आहे, एक एक्झाम्पल पाहूयात. यामधलं तर समजलं तुम्हाला. आणखीन एक एक्झाम्पल पाहूयात जिथं की मल्टिपल किंवा हे टेम्पलेट आहे पहा, जेनेरिक फॉर्म आहे असं म्हणू शकतो. म्यू इक्वल्स टू μ11 μ12 μ13 μ1n, त्यानंतर μ21 22 23 31 32 33 3n अप टू काय असतं ते UM1 UM2 UM3 UMn. m रोज आहेत आणि n कॉलम आहेत. 1 हा रो आहे, सेकंड 1 कॉलम आहे. बोला सर. इथे जर 2 रो आणि 2 कॉलम असेल तर मॅट्रिक्स आहे, बरोबर. आणि जर मग एकच रो आणि एकच कॉलम असेल तर मग ते वेक्टर होईल. एकच रो आणि एकच कॉलम, हा एकच म्हणजे row आता रो आणि एकच कॉलम म्हणजे मला एक एक्झाम्पल जे तुम्ही म्हणले ना, एक जर सिंगल रो असली तर ते वेक्टर होती किंवा सिंगल कॉलम असला तर वेक्टर होती. जर ते एकच रो आणि एकच कॉलम असेल, सपोज आता हे जे आहे ना 2 - 6
आणि 9 त्याच्या हम्म. खाली जर 2 च्या खाली जर आपण 6 घेतला आणि त्याच्याच खाली 9 घेतला तर मग ते सिंगल रो आणि सिंगल कॉलम होईल ना. तर मग ते वेक्टर नाही होईल का नाही नाही मॅट्रिक्स? नाही तसं तसं Zero तरी zero आपण होईल करू ना. शकत नाहीत. ते चुकीचा फॉर्म आहे. असं नसतंच ना. असं कुठं पाहिलं? हम्म ते तसं नसतंच आहे की एकच तुम्हाला इकडं एक असणार आहे 2 - 6 9 आणि 2 4 समजा आणखीन -6. हे असं कुठं असतं? हे असं नसतंच. हा अच्छा. हेच म्हणायलात ना तुम्ही? हा हा बरोबर आहे. हो सर. हा नाही नाही तसं नसतं. ते फॉर्मच नाही अवेलेबल. तसं कधीच असणार नाही थोडक्यात. आता हा कन्सेप्ट कळाला तुम्हाला मॅट्रिक्सचा कन्सेप्ट. फक्त कन्सेप्च्युअली काय असतं हे मॅट्रिक्स. येस सर. स्केलर कळाले, वेक्टर कळाले, मॅट्रिक्स कळाले तुम्हाला. जर कळालं नसेल तर आणखीन विचारू शकता एखादा असा जर क्वेश्चन असेल तर. नाही आहे क्वेश्चन? ठीक आहे. आता टेन्सर पाहूयात. जर डीप लर्निंग कोणी केलेली असेल किंवा असं एखादी लायब्ररी तुम्हाला माहीत असेल डीप लर्निंगची, तर टेन्सर फ्लो एक आहे. तर ते टेन्सर फ्लो म्हणजे काय? तर ते हेच आहे. टेन्सर म्हणजे काय? ते परत मॅट्रिक्सच आहे तो पण एक प्रकारचा. आणि फ्लो म्हणजे काय? हा सर त्याचाच टेन्सर आपण फ्लो करायला. फ्लो ऐकले. काय ऐकलंय म्हणायला? टेन्सर फ्लो बद्दल ऐकले. तीच लायब्ररी आपण डिटेलमध्ये ते नंतर कव्हर करूयात. फक्त पण कदाचित मी हा टेन्सर परत तिथं समजावून नाही सांगणार कारण मी इथं सांगत आहे ते. त्याच्यामुळे लक्ष देऊ नये का. टेन्सर काय आहे? यू कॅन थिंक ऑफ अ टेन्सर ॲज अ अरे ऑफ नंबर्स. काय सिम्पल अरे ऑफ नंबर्स आहे अरेंज्ड ऑन अ रेग्युलर ग्रीड. मग तो वेक्टर असेल, 2 डायमेन्शनल असेल किंवा इव्हन 3 डायमेन्शनल असेल किंवा 4 डायमेन्शनल, किती का डायमेन्शनल असणार, त्या सर्वांना आपण टेन्सर्स म्हणतो. म्हणजे टेन्सर्स मध्ये मॅट्रिक्स पण आले, वेक्टर्स. हे मॅट्रिक्स आहे ना, हा मॅट्रिक्स आहे, हा वेक्टर आहे, दोन्ही आले, इव्हन 3 डायमेन्शनल पण आलं. अरेंज्ड ऑन अ रेग्युलर ग्रीड ऑन व्हेरिएबल नंबर ऑफ ऍक्सेस. आता व्हेरिएबल नंबर ऑफ ऍक्सेस आहे इथं पाहता, इथं 2 ऍक्सेस आहे, 2 डायमेन्शनल आहे, सिंगल डायमेन्शनल आहे, 3 डायमेन्शनल आहे. ऍक्सेस 3 आहेत, इथं 2 आहेत, एकच आहे. A tensor has 3 indices, where the first one points to the row, second to the column, and third on to the axis. X, Y, Z म्हणू शकता तुम्ही. For example, T232 T tensor 232 points to the second row, third column, and second axis. सेकंड ऍक्सिस वरती आणखीन एक वाढतं इथं. थोडंसं आता कॉम्प्लेक्स व्हायला त्या गोष्टी. This refer to the zero in the right tensor in the space below. ओके, कोणतं आहे ते? सेकंड त्यात विजिबलच नाही सर ते. नाही आहे, एक्झाम्पल नाही आहे इथं. ऍक्च्युली हे इथं असायला पाहिजे होतं, तरी पण ठीक आहे. आपण इथे एक्झाम्पल काढूयात आता. हेच T232. मला फक्त इथपर्यंत सांगा. 7 सर. 2 3 7. हे 7 आहे, मान्य आहे सगळ्यांनाच? येस सर. आणि येस सर. हे जे 7 आहे, समजा हे आहे, सर एक्सप्लेन आपण करा ना ते. तर खालून का पकडलं नाही? कोणतं? समजा जर 2 3 जर खालून बघितलं तर मग 17 यायला. सॉरी, हा 17. 17 यायला पाहिजे. हा म्हणजे खालून जर बघितलं तर. खालून का बघणार आहात? मायनस बरोबर काय आहे. डिस्कस मायनस 3 सर. कुठून करतात? हे काय आहे? अच्छा. खालून करतात का आपण? नाही, ओके ओके. येस. यू तर 1 ते 1 2 म्हणलं 3 ना आपण इथं. 1 1 म्हणजे इथून सुरुवात करायचीच आहे इथून सुरुवात. तर इथून सुरुवात Yes. कसं करताल? सर ते 2 3 मधला शेवटचा 2 काय रिप्रेझेंट करतो? ऍक्सिस. तो ऍक्सिस इथं सांगितलं ना आपण. तो ऍक्सिस एक्स वाय झेड, एक्स आहे, वाय आहे, झेड ला आहे, तो ऍक्सिस सांगतो. सर ते ऍक्सेस सेकंड ऍक्सिस आहे, समजून सांगता का ऍक्सिस याच्यातलं? 0 आहे, हा 1 आहे,
आणि इकडं गेलेला हा झेडला 3 आहे. आता समजा हे Okay. जर ऍक्सिस काढायचे म्हटलं तर हा एक y आहे, समजा हा x आहे, आणि आता ही ती डायग्राम कशी आहे ती तिकडे गेलेली आहे. तर इकडं काढतो मी झेड. ऍक्च्युअली हे इथं असतं, तुम्ही जर आतापर्यंत शिकलात ते इकडे शिकलात, त्यालाच एक्सटेंड केलंय मी तिकडं त्या साईडला. आणि आता तो मॅट्रिक्स इथं आहे, इथं कुठंतरी त्याचा नंबर आहे तो 7. तुम्हाला 7 पर्यंत फाइंड आउट करता आलाय आता सध्या. इथं कुठंतरी तो 7 आहे, पण त्याच्या मागचा तो म्हणतो की ऍक्सिस 0 नाही, 1 नाही, तर 2 म्हणतो तो. 2 ऍक्सिस वरती आहे ते, म्हणजे अलॉंग झेड ऍक्सिस आहे ते. अलॉंग झेड ऍक्सिस मग जी काय व्हॅल्यू असेल, आता तिथं 0 ठेवलेली आहे, याच्या मागच्या साईडला आहे ती. याचा हे आता 3 डायमेन्शनल आहे क्यूब. आणि हे ते काय म्हणतं, मागच्या साईडला 2च आहेत म्हणतात ते. 1 2 सॉरी 1 2 म्हणतात ते. तर हे 2च आहेत, हे एकच खाची अशी. ही फक्त मी 7 वालीच बनवत आहे, जे रिक्वायर्ड आहे आपल्याला. तेच गेलंय इकडं असं पाठीमागं. तर हे आहे त्याचा फर्स्ट, इथं असेल फर्स्ट नंबर, आणि इथं असेल त्याचा सेकंड नंबर. तर हा नंबर आहे तो म्हणतो Z2, आणि तो प्लेस झाला याच्या बरोबर इकडं मागं, याच्या मागं प्लेस झालाय कुठंतरी इथं. हा ब्लॉक आता कन्सिडर करा फक्त, मी जो काढलाय आता. हा 7चा, हा जो 7चा आहे तो कदाचित इथं असेल, तो हे इथं. आणि या सेकंड जो नंबर आहे, समजा जो काही म्हणजे सेकंड इथं एक ब्लॉक आहे, त्या ब्लॉकवरचा तो नंबर आहे 0. इथं 2 ब्लॉकची लाईन आहे झेड ऍक्सिस वर पण, 1 आणि 2. कारण इथं जर तुम्ही पाहताल तर इथं आपण काय सांगितलेलं आहे, हे 2 लाईन सांगितलं ना, हे 2 आहेत ते. हे T2 2 3 आणि 2. नाही, इथं तर मेन्शनच नाही केलेलं ऍक्च्युली. इथं मेन्शन नाही केलेलं की 6/4. केलं ना, इथं केलं ते मेन्शन. 6/4/2 आहे ते. 6 1 2 3 4 5 आणि 6 आहे. 6 रोज आहेत, 4 कॉलम्स आहेत, 4 कॉलम्स आहेत. आणि हे पहा ऍक्सिस काय आहे तिथं 2 आहेत, म्हणजे हे इथं मागच्या एक्स झेड ऍक्सिसला काय आहे तिथं 2 आहेत 3D ला, थर्ड डायमेन्शनला. थोडक्यात हा थर्ड डायमेन्शन आहे, तो झेड आहे. एक्स माहिती आहे आपल्याला, एक्स डायमेन्शन, हा वाय डायमेन्शन, आणि झेड डायमेन्शनला ते म्हणतात की 2 आहेत. तर हे 2 ठेवले आपण प्रत्येक. पहा इथं हे 2 आहेत, आणि हे जे आहे आपण इथपर्यंत मी फाइंड आउट केलेलं, हे 7ला फाइंड आउट केलेलं. 2,3. 2 काय आहे, सेकंड रो आहे. 3 हे थर्ड कॉलम आहे, प्लस हे 2 आहे. इथं पण 2 आहे ऍक्च्युली. हा 2 म्हणजे हा पहिला आहे नंबर, आणि हा दुसरा आहे. तो 3च्या वर नाही, तो ऍक्च्युली इथं आहे, ते इथं कुठेतरी असेल. 3च्या वरतीचा आहे जो आहे त्यालाच रिमूव्ह करा. 7च्या वरती पण असे 2 ब्लॉक्स तुम्हाला दिसतील. त्या दुसऱ्या ब्लॉक्सवरचा जो नंबर आहे तो 0 आहे. आता समजलं का? येस सर. Yes, sir. आणि Yes. मी जर आता 2 3 1 जर म्हटलं असतं तर कुठला आला असता, इथला का इथला? अलीकडचा. अलीकडला. हा आला असता 1 जर म्हटलं असतं तर. या ब्लॉक वरती काय आहे, त्याच्या मागच्या याच्या मागच्या ब्लॉक वरती काय आहे ते दिसलं असतं आपल्याला, याच्यावरचा नंबर. हे थोडंसं कठीण आहे समजून घ्यायला, पण जर तुम्हाला 3D कुठे व्हिडिओज पाहता आले युट्यूबवरती तर पाहून घ्या. तसं एवढी डिटेल जाण्याची गरज नाही आहे आपल्याला. हे बॅकएंड मध्ये काय करतात मॉडेल्स ते जाणून घ्यायलो तिथं. हे विचारत नाहीत, पण हा नाही, तुम्हाला नक्कीच माहित असलं पाहिजे, नाही विचारलं तरी. आणि टेन्सर डीप लर्निंग मध्ये पाहणार आहोत, तर डीप लर्निंग मात्र मी डिटेल व्यवस्थित घेईल. त्यामध्ये आणखीन हा कन्सेप्ट रिपीट होईल, आणि तेव्हा जास्त इंट्युटिव्ह वाटेल तुम्हाला तो कन्सेप्ट.
त्याच्यामुळे काळजी करू नका जर इथं नाही समजलं तरी. मशीन लर्निंगमध्ये आपण फक्त इथं एवढेच ऑपरेशन याच्यावरती ऑपरेशन किंवा याच्यावरती करतो, मोस्टली 2D वरती करतो. जसं डेटा फ्रेम आहे ना आपला 2D, तसंच हे टेन्सर मॅट्रिक्स सगळे हे 2D वरती चालतं. मग इथपर्यंत आलं मोर दॅन हे आहे, इनफ आहे. हे डीप लर्निंग मध्ये पाहूया. डीप लर्निंग मध्ये RGB नावाचा असतो कन्सेप्ट, इमेज क्लासिफिकेशन. जर तुम्ही वाचलं तर मग त्या पाहूया, ते नंतर पाहू, परत तिथं नको वेळ घालायला. फक्त मला सध्या एवढंच जाणून घ्यायचं तुमच्याकडून की हे टेन्सरचा कन्सेप्ट कळाला आहे तुम्हाला. टेन्सरचा हा एक टेन्सर ऑफ 1 डायमेन्शन म्हणतो आपण, टेन्सर ऑफ 2 डायमेन्शन आणि टेन्सर ऑफ 3 डायमेन्शन्स म्हणतो. 3 डायमेन्शन मध्ये रोज, कॉलम्स आणि हे ऍक्सिस आहे, थर्ड ऍक्सिस आहे. तर हा झेड आहे या केसमध्ये. इव्हन मल्टी डायमेन्शन सुद्धा असू शकतात. तेवढे डायमेन्शन आपल्याला व्हिज्युअलाइज करता येत नाहीत, त्यामुळे आपण ते पाहणार नाहीत. Tensor is a most general term for all these concepts because a tensor is multidimensional array and it can be a vector and a matrix depending on the number of indices it has. For example, a first order tensor would be a vector, second order tensor is a matrix, and third order tensor or higher tensor are called higher order tensor. फर्स्ट ऑर्डरला वेक्टर म्हणतो, सेकंड ऑर्डर टेन्सरला आपण मॅट्रिक्स म्हणतो, आणि मोर दॅन 3 असतील किंवा 3 ऑर्डरला तर 3 ऑर्डर सेन्सर म्हणतो, टेन्सर्स. पण जर त्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्याला आपण हायर ऑर्डर टेन्सर्स म्हणतो. हा 3D पर्यंत पाहिला आपण, 4D 5D 6D असू शकतो. आता कॉम्प्युटेशनल रूल्स पाहूयात काही. जर स्केलर आणि मॅट्रिक्सचे काही ऑपरेशन्स पाहायचे असतील तर ते ऑपरेशन पण आपल्याला माहित असले पाहिजेत. इफ यू मल्टिप्लाय, डिवाइड, सबट्रॅक्ट और ऍड अ स्केलर टू अ मॅट्रिक्स, यू डू सो विथ एव्हरी इलेमेंट ऑफ द मॅट्रिक्स. एव्हरी इलेमेंट, प्रत्येक इलेमेंट सोबत करावं लागतं. स्केलर आणि वेक्टरचं जर, किंवा सॉरी, स्केलर आणि मॅट्रिक्सचं जर तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायचं असेल, इव्हन वेक्टरचं सुद्धा, तर आपल्याला प्रत्येक इलिमेंट सोबत ते ऑपरेशन करावं लागतं. जसं इथं मल्टिप्लिकेशन केलेलं आहे आपण. ABCD एक नावाचा मॅट्रिक्स आहे पहा. हा एक मॅट्रिक्स आहे, त्यात ABCD व्हॅल्यूज आहेत. मल्टिप्लाय बाय वाय, एका स्केलर क्वांटिटीनं आपण त्याला मल्टिप्लाय करत आहोत. तर प्रत्येक इलिमेंटला आपण मल्टिप्लाय करतो. A इंटू बी, बी इंटू सॉरी A इंटू वाय, बी इंटू वाय, C इंटू वाय आणि D इंटू वाय. एक एक्झाम्पल जर तुम्ही पाहिलं तर हे पहा, 4 3 जा 12, 8 3 जा 24, 3 3 जा 9 आणि 7 3 जा 21. त्यानंतर हे तर फार सिंपल आहे समजा. पण मॅट्रिक्स आणि वेक्टरचं मल्टिप्लिकेशन कसं करू शकू? तर मल्टिप्लाइंग अ मॅट्रिक्स बाय अ वेक्टर कॅन बी थॉट ऑफ ॲज अ मल्टिप्लाइंग each row of a matrix by the column of the vector. हा कॉलम आहे आणि हा रो आहे, रो इंटू कॉलम. The output will be a vector that has same number of rows as matrix. मग हा जो रिझल्टंट असतो त्याचं एक काय लॉजिक आहे, तर आउटपुट विल बी अ व्हेक्टर. हे काय असतं? व्हेक्टर असतं. हे व्हेक्टर असतं, हे मॅट्रिक्स नसतं. मॅट्रिक्स इंटू व्हेक्टर, व्हेक्टर हे एकच टर्म आहे. ही A इंटू एक्स प्लस बी इंटू वाय ही एकच टर्म आहे. म्हणजे इथं काहीतरी एक व्हॅल्यू येणार. समजा इथं 10 आली, दुसऱ्या कॉलमच्या व्हॅल्यूला 20 आली, इथं 30 आली, तर 10 20 30 हा एक व्हेक्टर बनतो, असा XYZ सारखा. The output will be a vector that has the same number of rows as the matrix. A into X, B into Y, A into X plus B into Y. ठीक आहे. हा किती बाय कितीचा मॅट्रिक्स आहे, कोणी सांगेल? हा 3 by 2. 2 by 3 3 by 2. 3 3 by by 2 2 सर. 3 by 2. 2 चा आहे. 2 by 3 नाही आहे, 3 by 2 आहे. 3 कॉलम्स आहेत आणि 2 रोज आहेत. 3 रो आणि 2 row कॉलम. आणि 2 column. तीन रो आहेत आणि 2 कॉलम आहेत, बरोबर. तर हा झाला 3 by 2.
आणि हा किती झाला? 2/1. 2/1. आता एकदम सिंपल काय आहे, तुम्हाला एक सिंपल ट्रिक सांगतो. रिझल्टंट मॅट्रिक्स कसं, कुणी सांगेल का की कसं म्हणजे आपल्याला करता 3/2 into 2/2 2 मर्ज होता है 3/1. बरोबर. हे समजा सुरुवातीला तुम्ही काय म्हटलात मला, 3/2 आहे तो, 3/2 आहे. अरे यार, हे दिसत नाही आहे का तुम्हाला? का दिसतंय? कलर 3/2 आता दिसतोय. हा 3/2 आहे आणि सेकंड काय केलंय आपण, 2/1 आहे. 1. तर पाहायचं कसं, पहा आता हे जे आहे की नाही, हा 2 आणि हा 2, हे सॉरी 3/1 होईल ना ते. याला 3 into आता 2. किती आहे हे आहे 3/1 आणि हे आहे किती, 3/1. बरोबर. हे 3/1 आहे ना रिझल्टंट मॅट्रिक्स. तर याला काढून टाका, तर 3/1 होतं. तर हा थोडासा ठोकताळा म्हणू शकता या केसमध्ये, पर्टिक्युलर केसमध्ये, की रिझल्टंट मॅट्रिक्स किती बाय कितीचा असला पाहिजे. तर हा कॉमन काढून, हे म्हणजे हे काढून टाका आणि 3/1. थ्री बाय वनचा आहे तो. फर्स्ट रो आणि लास्ट कॉलम. बरोबर. तसं इथे एक त्याचं एक्झाम्पल पहा, 1134021 मल्टिप्लाय बाय 1 आणि 5. तर ही पहिली व्हॅल्यू जी आहे 16, मला सांगता ही कशी आली 16 व्हॅल्यू? 1 into 1 plus 1 5. into 1, 5 5 into into 3, 15 plus 1 equals to 16. व्हेरी गुड. तसंच बाकीच्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करा या या फॉर्म्युलामध्ये ठेवून, ए इंटू एक्स आणि बी इंटू वाय. ए इंटू एक्स आणि हे बी इंटू वाय, 1 इंटू 1 प्लस 3 इंटू 5, 16. ठीक आहे. इथं पण सांगितलं तोच जो मी सांगितलेला आहे थंब रूल. ए इंटू बी इक्वल्स टू सी. पहा, एक आपल्याकडं मॅट्रिक्स आहे, एक वेक्टर आहे आणि त्याचा रिझल्टंट काय असतो, तर तो वेक्टर असतो. एम इंटू एन मॅट्रिक्स, एम रोज आहेत, एन कॉलम्स आहेत. एम रोज आहेत आणि एन कॉलम्स आहेत आणि हा असतो एन इंटू वनच असतो, हा फक्त एन इंटू वन असतो. तर आपण काय करतो तिथं, एम डायमेन्शनल वेक्टर्स करतो तिथं, जे आपण आताच फॉर्म्युला मधून पाहिलं की कसं करायचं त्याला. त्यानंतर मॅट्रिक्स आणि मॅट्रिक्स, हे तर झालं मॅट्रिक्स आणि वेक्टर बद्दल फक्त. हे सगळीकडे नाही अप्लाय करतायत, हे जे मी आतापर्यंत सांगितलं तुम्हाला. मॅट्रिक्स आणि मॅट्रिक्स थोडंसं वेगळं आहे. मॅट्रिक्स ॲडिशन सबस्ट्रॅक्शन सोपं आहे, मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन अवघड असतं, म्हणजे किंवा किचकट आहे, अवघड नाही, किचकट आहे. मॅट्रिक्स आणि मॅट्रिक्स पहा, ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. मॅट्रिक्स ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन इज फेअरली इझी अँड स्ट्रेट फॉरवर्ड. द रिक्वायरमेंट इज दॅट द मॅट्रिक्स have the same direction and the result is a matrix that has also the same dimension. Same dimension. रिझल्टंट मध्ये पण जर आपण पाहिलं तर सेम डायमेन्शन आहेत, 2/2 आहे. इथं जर 2/2 मॅट्रिक्स असेल तर मल्टिप्लिकेशन ॲडिशनचा रिझल्टंट जो येतो त्याचं डायमेन्शन पण सेम असतं. यू जस्ट ॲड ऑर सबस्ट्रॅक्ट इच व्हॅल्यू ऑफ द फर्स्ट मॅट्रिक्स विथ इट्स करस्पॉन्डिंग व्हॅल्यू इन द सेकंड मॅट्रिक्स. ए मायनस ई, बी मायनस एफ, हे काय जे असेल, तुम्ही ॲडिशन कराल ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन कराल सबस्ट्रॅक्शन, प्लस मायनस त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही यूज करू शकता. आणि त्याच्या ह्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज आहेत. आता जर ॲडिशन करायचं असेल तर ए प्लस ई करतात, फर्स्ट इलिमेंट A11 प्लस A11 दुसऱ्या ह्याचं, किंवा A11 प्लस B11, A12 प्लस B12, ती व्हॅल्यू करस्पॉन्डिंग व्हॅल्यू आपल्याला लिहित जायचं आहे. हे झालं
मॅट्रिक्स ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन. आता पाहू मॅट्रिक्स मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन. आता हे थोडंसं किचकट आहे. इव्हन याच्यासाठी कोड आहे आयता, आपल्याला हे करण्याची गरज नाही आहे. हे असं काही प्रत्येकासाठी आपण कोडिंग त्यांनी करून ठेवलेली आहे. आपण फक्त लायब्ररीज इम्पोर्ट करतो, हे नंबर्स पास करतो आणि आपल्याला रिझल्ट येतो हा. आणि इव्हन आपण हे पण करत नाहीत मशीन लर्निंगमध्ये. तुम्हाला जसं सांगितलं मी, ते मशीन लर्निंगचा अल्गोरिदम बॅकएंडमध्ये करत असतं हे सर्व प्रोसेस. आपल्याला फक्त ते 2 कोड यूज करायचे. मल्टिप्लाइंग 2 मॅट्रिक्स टुगेदर इज नॉट दॅट हार्ड आयदर इफ यू नो हाऊ टू मल्टिप्लाय मॅट्रिक्स बाय अ व्हेक्टर. ते आपण आत्ताच पाहिलेलं आहे, हाऊ टू मल्टिप्लाय मॅट्रिक्स बाय अ व्हेक्टर. Note that you can only multiply matrices together if the number of the first matrix columns matches the number of second matrix rows. पहिल्या मॅट्रिक्सचे कॉलम आणि दुसऱ्या मॅट्रिक्सचे रोज हे मॅच झाले पाहिजेत, त्याच्याशिवाय आपण मल्टिप्लिकेशन करू शकत नाहीत. The result will be a matrix with the same number of rows as the first matrix and the same number of columns as the second matrix. You simply split the second matrix into column vectors, and multiply the first matrix separately by each of these vectors. Then you put the result in a new matrix. पाहूयात आता कसं करतो आपण. हे पहा, एक मॅट्रिक्स आहे 2x3, एक मॅट्रिक्स आहे तो आहे 3x2. त्याचे कॉलम्स आणि याचे रोज मॅच झाले पाहिजेत म्हणता येते, त्याच्याशिवाय तुम्ही मल्टिप्लिकेशन करू शकत नाहीत. ठीक आहे, मॅच झाले तर आपण पहिली कंडिशन पाहिली. आता चला आपण करू शकतो मल्टिप्लिकेशन. तर आता हे मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. आता मल्टिप्लिकेशन कसं केलंय, फर्स्ट रो फर्स्ट कॉलम आणि याचे हे जे 2 नंबर्स आहेत हे आता हे नवीन आहे तुमच्यासाठी, पण हे नवीन नाही, हे आत्ताच पाहिलंय आपण वरती. कोणत्याही मॅट्रिक्सला एखाद्या व्हेक्टरनं कसं मल्टिप्लाय करायचं हे आत्ताच पाहिलंय आपण, तेच केलं इथं. एक मॅट्रिक्स आहे आणि त्याला आपण व्हेक्टरनं मल्टिप्लाय केलंय. बरं, ही व्हॅल्यू कशी आली कोणी सांगेल का मग? आता 11 1 into 1 plus 3 into 0 into 5 into 2. बरोबर. ए आणि मॅट्रिक्सचा फर्स्ट रो आणि बी मॅट्रिक्सचा फर्स्ट कॉलम त्यांचं हे केल्यानंतर 1 into 1 plus 1 into 1, 3 into 0 and 5 into 2. 5 into 2. Is addition 11, sir. ऍडिशन केल्यानंतर 11. बरोबर. चला हे समजलं. आणि तसंच सेकंड पण केलंय. हे सेकंड रो जो सेकंड कॉलम जो घेतला याचा, त्याचंही तेच केलंय इथं. आता मला सेकंडचं सांगा 14 कसं आलं. जे आन्सर देत नाहीत त्यांनी पण प्रयत्न करा, कारण मला माहिती आहे डोकोला वाटत नाही, फक्त ऐकून घेऊ वाटतं. पण जेवढं इथं लावताल ना, Sir, 4 into 3 plus 4 into 2 3 into 4 1 into 3 plus 0 2 into 1. 2 into 1. त्यांची Good. ऍडिशन गुड. त्यांचे ॲडिशन किती येते? 14 येते का? 14. Yes, sir. सेकंड रो फर्स्ट कॉलम. सेकंड रो फर्स्ट कॉलम. मग इथं पहा त्याचं चीट शीट, ए इंटू बी इक्वल्स टू सी. तर एम इंटू एन जर मॅट्रिक्स असेल, त्याला जर आपल्याला मल्टिप्लाय करायचं एन इंटू ओ न, तर त्याचा जो रिझल्टंट मॅट्रिक्स असतो तो एम इंटू ओ असतो. म्हणजे परत सेमच आहे, तो एम इंटू ओच आहे. जिथं मी व्हेक्टर्समध्ये पण तेच सांगितलं होतं, याला कट करा एन इंटू एनला, हे जे रिमेनिंग राहतं मग तो मॅट्रिक्स असतो रिझल्टंट. एम इंटू एन, एम इंटू ओ, एम इंटू ओ मॅट्रिक्स, हे त्याचा फायनल शेप असतो. शेप कळाला एकदा मग तुम्हाला माहिती आहे. मध्ये शेपलाच कधी कधी आपण कन्फ्यूज होतो की अरे एक्झॅक्ट शेप कसा असू शकतो. आता 3x3 मल्टिप्लिकेशन तुम्ही स्वतःहून करा, पण त्याची लिंक मी दिलेली आहे इथं. 3x3 इंटू 3x3. पाहता हे 3x3 आहे, हे पण दुसरं पण 3x3 आहे. तर आपण करतो काय, आता रो 1 काय असतं पहा. रो 1 काय असतं,
रिझल्टंटचं रो 1 म्हणतोय. आता याचा रिझल्टंट किती बाय किती असतो कोणी सांगेल? 3 3 by into 3 सर. 3/3 असणार. याला काही म्हणजे पाहण्याचीच गरज नाही. दोन्ही 3/3 आहे तर रिझल्ट पण 3/3 असणार. पण रो 1 ची व्हॅल्यू काय असणार? C11 काय असणार? आता ए आहे, बी आहे, सी काढायचं आहे आपल्याला. तर रो 1 काय असणार? त्याचा नवीनचा रो 1 तो असणार A11 इंटू B11, A11 इंटू B11 प्लस A12 इंटू B21 प्लस A13 इंटू सॉरी खाली खाली हा हा कॉलम इकडचं सेकंड. हा सेकंड कॉलम सॉरी, फर्स्ट रो फर्स्ट कॉलम, हा यानुसार सॉरी. A11 इंटू B11, A12 इंटू B21 आणि A13 इंटू B31. फर्स्ट रो फर्स्ट कॉलम तो असेल तुमचा C11 म्हणजे पहिला इलिमेंट असणार आहे. तेवढा मोठं कॅल्क्युलेशन केल्यानंतर फक्त तुम्हाला एक इलिमेंट भेटेल जो की C11 असेल. C11 म्हणजे या रिझल्टंट मॅट्रिक्सचा या स्थानावर असेल, तो या पोझिशनवर असेल. जर याला आपण सी मॅट्रिक्स गृहीत धरला तर तो हा पॉईंट असेल. एवढं कॅल्क्युलेट केल्यानंतर पहा एक भेटतो फक्त आपल्याला. तसंच प्रत्येक कॅल्क्युलेट करत राहा. C12 करा, C1 सॉरी इथं काय आहे C13 असायला पाहिजे त्यांनी, तीच चूक केली आहे प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी. तर तुम्ही ते करेक्ट करा. तुम्हाला कळाले आता की ते एक्झॅक्ट काय आहे. त्याचा रिझल्टंट पण इथं एक्झाम्पल पण सांगितलंय. तुम्हाला लॉजिक कळालंय. एक्झाम्पल आता पाहून घ्या. ठीक आहे. मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन प्रॉपर्टीज. आता पाहूयात मॅट्रिक्सच्या मल्टिप्लिकेशनच्या प्रॉपर्टीज. मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन हॅज several properties that allow us to bundle a lot of computation into one matrix multiplication. We will discuss them one by one. We will start by explaining these concepts with scalars and then matrices because this will give you a better understanding of the process. bar पहिली प्रॉपर्टी आहे नॉट कम्युटेटिव्ह. म्हणजे काय? तर स्केलर मल्टिप्लिकेशन इज कम्युटेटिव्ह बट मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन इज नॉट. This means that when we are multiplying scalars, 7 into 3 is the same as 3 into 7. But when we multiply matrices with each other, A into B is not same as B into A. हे सेम असेल का? नाही, ऑब्विसली नसेलच ना. A into B आणि B into A हवं तर करून पहा. याला इथं ठेवा आणि याला इथं ठेवा. नाही, या केसमध्ये तर शक्य नाही समजा. पण 3/3 ला करून पहा तुम्ही. हा या मॅट्रिक्सला करून पहा. C11च्या व्हॅल्यूज काय येतील? जर आता हे A1 समजा याला उलट मल्टिप्लाय करायचं आहे. आता हे इंटू हे करायचंय. मग हे काय होईल? हा रो होईल आणि हा कॉलम होईल की नाही हो? अगोदर आपण हा रो घेतलाय आणि हा कॉलम घेतलाय. सेकंड केसमध्ये जर उलट करायचं म्हटलं तर काय होईल? B11 हा रो A1 होईल आणि A11 हा कॉलम होईल. मग मला सांगा ही व्हॅल्यू चेंज होईल का नाही? C11 होईल सर. होईल, राईट. सहमत आहात? म्हणजे याचाच अर्थ काय आहे? हे नॉट कम्युटेटिव्ह आहे. या रूलला म्हणतो आपण नॉट कम्युटेटिव्ह. जर स्केलर क्वांटिटी आपण उलटी केली, 7 into 3 करा काय, 3 into 7 करा काय, उत्तर सेम येतं. पण जर आपण ते मॅट्रिक्समध्ये करायला पाहिलं तर येतं का सेम? नाही येत. तर तेच हे सांगतं. दुसरं आहे असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. स्केलर आणि मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन आर बोथ असोसिएटिव्ह. हे दोन्ही असोसिएटिव्ह आहेत. म्हणजे काय? दिस मीन्स दॅट स्केलर मल्टिप्लिकेशन 3 into 5 into 3 is same as 3 into 5 आणि ब्रॅकेटच्या बाहेर 3. And that matrix multiplication A into BC is the same as AB into C. ऍक्च्युली इथं जर तुम्ही पाहिलं तर A into B अगोदरच केलेलं आहे, त्यानंतर आपण C ने मल्टिप्लाय करायला. किंवा जर आपण BC ला मल्टिप्लाय अगोदर करून घेतलं आणि त्यानंतर A ला मल्टिप्लाय केलं तर रिझल्ट मात्र सेम भेटतो. हे तुम्ही ट्राय करू शकता. तिसरी आहे डिस्ट्रीब्युटिव्ह. Scalar and matrix multiplications
are also both distributive. This means that 3 into 5 plus 3 is same as 3 into 5 plus 3 into 3. म्हणजे प्रत्येकाला गुणलंय मध्ये मल्टिप्लाय केलंय. 3 into 5 घेतलंय प्लस 3 into 3 घेतलंय. And that a into b plus c is same as a into b plus a into c. म्हणजे ते मॅट्रिक्स मध्ये सुद्धा ते लागू होतं. दोन्ही डिस्ट्रीब्युटिव्ह आहेत. हे दोन्ही फक्त इथं कम्युटेटिव्ह नाही आहे. असोसिएटिव्ह आहेत दोन्ही. स्केलर्स मॅट्रिक्स डिस्ट्रीब्युटिव्ह आहेत दोन्ही. स्केलर्स मॅट्रिक्स दोन्ही डिस्ट्रीब्युटिव्ह त्याला शो करतात प्रॉपर्टीज. तिसरा फायनल आहे आयडेंटिटी मॅट्रिक्स. आयडेंटिटी काय असतं? 1 1 1 0 0 0 1 0 0 0 diagonal element. डायगोनल diagonal एलिमेंट 1. 1 असतात. The identity matrix is a special kind of matrix, but we need to define what an identity is. The number 1 is an identity because everything you multiply with 1 is equal to itself. त्याच्यामुळे त्याला आयडेंटिटी म्हणतो. Therefore, every matrix is multiplied by an identity matrix is equal to is equal to itself. For example, matrix A times its identity matrix is equal to A. You can spot an identity matrix by the fact that it has 1 along its diagonal and that every other value is 0. It is also called a squared matrix, meaning that its number of rows matches its number of columns. जर number of column आणि rows सेम असतील तर त्याला स्क्वेअर्ड म्हणतात. पण त्याच्यातलं जर हे स्क्वेअर्ड मॅट्रिक्स पण आहे आणि त्याच्यासोबत अलॉंग विथ दॅट इट इज ऑल्सो आयडेंटिटी मॅट्रिक्स. आयडेंटिटी मॅट्रिक्सच्या ज्या कॉलम व्हॅल्यूज असतात त्या 1 असतात. हे 2x2 आहे, 3x3 किंवा 4x4. पहा 1 कसे अरेंज केले, डायगोनली केलेत आणि सर्व व्हॅल्यूज बाकी 0 आहेत. त्यामुळे त्याला आपण आयडेंटिटी मॅट्रिक्स म्हणतो. We previously discussed that matrix multiplication is not commutative, but there is one exception. एक exception आहे त्यामध्ये, namely if you multiply a matrix by an identity matrix, therefore the value of equation is true. A into I equals to I into A equals to A असतं. कारण आपण त्याला आयडेंटिटीनं गुणायलात ना. त्या मॅट्रिक्सला आयडेंटिटीनं जर गुणलं तर म्हणजे थोडक्यात असं झालं, असं समजा की कोणत्याही नंबरला 1 न गुणलं तर तो नंबर तोच असतो. मग 1 into 8 करा किंवा 8 into 1 करा, त्याचा आन्सर काय असणार आहे? 8च असणार आहे. तसं ह्या मॅट्रिक्सला पण आयडेंटिटी मॅट्रिक्सनं कोणत्याही साईडनं म्हणजे मल्टिप्लाय करा, A into I करा किंवा I into A करा, त्याचा आन्सर हे एच असतं, सेमच असतं. मग तेच सांगतं इथं की त्याला असोसिएटिव्हला फक्त एकच एक्सेप्शन आहे आणि ते आहे हे आयडेंटिटी मॅट्रिक्सनं मल्टिप्लाय करणं. एवढं समजलं? येस सर. Yes, sir. Yes. गुड. Yes, sir. आता आहे इनव्हर्स आणि ट्रान्सपोज काय असतं. द मॅट्रिक्स इनव्हर्स अँड मॅट्रिक्स ट्रान्सपोज are two special kind of matrix properties. Again, we will start by discussing how these properties relate to real numbers and then how they relate to matrices. Inverse काय आहे? A number that is multiplied by its inverse equal to 1. A number that is multiplied by its inverse is equal to 1. त्याला जर इनव्हर्स न म्हणजे 3 लाच 1/3 ने जर गुणाकार केला तर काय होईल? व्हॅल्यू काय येईल? 1. 1. 3 into 1/3 1. 3 3 कट होईल. Note that every number except 0 has an inverse. If you multiply a matrix by its inverse, the result is an identity matrix. Diagonally 1 येतं. Identity matrix. The example below shows the inverse of scalar. Scalar व्हॅल्यूचं इनव्हर्स जर काढायचं म्हटलं तर आताच मी सांगितलं तुम्हाला 3 into 3 इनव्हर्स करा 1 येतं किंवा सोप्या भाषेत याला 3 into 1/3 करा. 3 इनव्हर्स काय असतो? 1/3. 3 3 कट होईल, राहिलं 1. ते 1 आहे. But not every matrix has an inverse. You can compute the inverse of matrix if it is a squared matrix. जर स्क्वेअर्ड मॅट्रिक्स असेल तरच त्याचा इनव्हर्स करता येतं. म्हणजे काय? नंबर ऑफ रोज इक्वल्स टू नंबर ऑफ कॉलम्स, तरच आपल्याला त्याचा इनव्हर्स काढता येत असतो. इनव्हर्स. Why do we need an inverse? Because we can't divide matrices. आपण
डायरेक्ट डिव्हिजन करू शकत नसतो मॅट्रायसिसचे, त्याच्यामुळे आपण इन्व्हर्स, त्याच्याऐवजी आपण इन्व्हर्स यूज करतो. देअर इज नो कन्सेप्ट ऑफ डिवायडिंग अ मॅट्रिक्स, बट वी कॅन मल्टिप्लाय अ मॅट्रिक्स बाय अन इन्व्हर्स विच रिझल्ट्स इसेन्शियली इन द सेम थिंग. म्हणजे आपण डायरेक्ट इथं 4/3 करता येतं आपल्याला, राईट, स्केलरमध्ये. पण मॅट्रिक्समध्ये एक मॅट्रिक्स डिवायडेड बाय दुसरा मॅट्रिक्स करू शकतो का? इथं समजा 3, 4, 2, 16 आहे, मला दुसरा मॅट्रिक्सनं डिवाइड करायचं, त्याला डिवायडेड बाय, परत इथं समजा असेल 1, 2, 3, 4, तर शक्य आहे का? नाही आहे. ते म्हणतं नाही आहे शक्य. म्हणूनच आपण त्याला आयडेंटिटी मॅट्रिक्सनं सॉरी इन्व्हर्स मॅट्रिक्सनं त्याला गुणत असतो किंवा मल्टिप्लाय करत असतो. आता इन्व्हर्स मॅट्रिक्स म्हणजेच याचा अर्थ काय असतो की हे एक प्रकारचं डिव्हिजनच आहे. जर इन्व्हर्स मॅट्रिक्सनं मल्टिप्लाय करत असू तर ते एक प्रकारचं डिव्हिजनच आहे, आणि ते जर केलं तर मात्र, आता जर आयडेंटिटी मॅट्रिक्सनं जर डिवाइड केलं त्याला सॉरी ए इन्व्हर्सने, तर रिझल्टंट काय असेल, हा आयडेंटिटी मॅट्रिक्स असेल 1, 1, 0, 0 म्हणजे किंवा 1, 0, 0, 1. The image below shows a matrix multiplied by its inverse which results in 2/2 identity matrix. आता तुम्ही म्हणताल हे इन्व्हर्स कसं आलं? तर त्यासाठी सिंपल इथं फॉर्म्युला लिहिलेला आहे पहा. नंपाय लिनियर अल्जेब्रा मधून आपण इन्व्हर्स इम्पोर्ट केलेला आहे, फंक्शन इम्पोर्ट नंपाय केलेला आहे. मग नंपाय डॉट अरे आहे 3, पहा 3,4 आणि 2,16, आणि मी एका सिंपल फंक्शनमध्ये त्याला फाइंड आउट केलं, इन्व्हर्स ए, इन्व्हर्स ए. तर त्यांना ते ए इन्व्हर्स फाइंड आउट करून दिले मला. 0.4, 0.1, -0.1, त्यानंतर 0.05 आणि हा दिलं की नाही कॅल्क्युलेट करून? 3, 4, 2, 16 चा इन्व्हर्स आहे का सर ती? हा 3, 4, 2, 16 चा हा इन्व्हर्स आहे. पण तुम्ही म्हणता आता स्टेप वाईज कसं कॅल्क्युलेट करायचं त्याला? तर त्याचाही आपण इथं एक लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. हाऊ टू फाइंड इन्व्हर्स. आता हे 8वी 9वी ला 10वी ला पाहिले आहे आपण हे सर्व, पण एकदा हे पाहून घ्या आणखीन. इन्व्हर्स मॅट्रिक्स फॉर्म्युला काय असतो? ए इन्व्हर्स इक्वल टू 1 बाय मॉड ए ॲडजेसंट ए. हे 3/3चं एक्झाम्पल दिलेलं आहे. तर सुरुवातीला पहिली स्टेप काय असायला पाहिजे? वी कॅन व्हेरीफाय वेदर द गिवन मॅट्रिक्स इज इन्व्हर्टिबल. म्हणजे सुरुवातीला तर हे पाहायला पाहिजे की ते इन्व्हर्टिबल असतं का नाही एखादा मॅट्रिक्स. मग त्याचा डिटर्मिनंट फाइंड आउट करायचा असतो. जर डिटर्मिनंट 1 आला, इफ द डिटर्मिनंट द गिवन मॅट्रिक्स इज 0, देन देर इज नो इन्व्हर्स फॉर द गिवन मॅट्रिक्स. 0 आला तर समजून घ्यायचं की त्याचा इन्व्हर्स होऊ शकत नाही, ते द मॅट्रिक्स इज नॉट इन्व्हर्टिबल, अदरवाईज इट इज इन्व्हर्टिबल. मग इथं पहा डिटर्मिनंट त्याचा 1 आलेला आहे. मग पहिली स्टेप असते डिटर्मिनंट फाइंड आउट करण्याची. दुसरी असते फाइंडिंग डिटर्मिनंट्स ऑफ 2/2 मायनर मॅट्रिक्स. मायनर मॅट्रिक्स फाइंड आउट करणं. त्यानंतर फॉर्म्युलेटिंग द मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर्स. स्टेप 3, स्टेप 4, स्टेप 5. अशा बऱ्याच स्टेप्स आहेत. या तुम्ही डिटेल नंतर पाहू शकता. एवढं डिटेल जाण्याची गरज नाही तसं आपल्याला. पण जर तुम्हाला फारच कुतूहल असेल तर तुम्ही जाऊ शकता, तिथं एनर्जी वेस्ट घालू शकता, पण ते रिकमेंडेड नाही आहे. सर इन्व्हर्स करायचा पण कोड आहे का? हा, हे काय हे तेच सांगितलं ना. हे काय केलं आपण? INV ऑफ ए इन्व्हर्स केलं डायरेक्ट. हां, गरज नाही आपल्याला तेवढं ते डिटेलमध्ये पाहण्याची. तुम्हाला फार कुतूहलता असेल तर ते पाहून घ्या. नाहीतर आपलं कोडिंगची प्रॅक्टिस, EDAची प्रॅक्टिस, इंटरव्ह्यूचे क्वेश्चन आणखीन दुसऱ्या वेबसाईटवरून पाहून घेणं, मीडियमचे आर्टिकल्स वाचणं, याच्यावरती जास्त फोकस असावा. एवढं मी शिकवते, मोर दॅन इफ म्हणजे सफिशियंट आहे ते. एवढं सफिशियंट आहे. याच्या पलीकडे एकही क्वेश्चन येणार नाही. आणि हे खरं तर मी ॲक्च्युली कॅन्सलच केलं असतं. हे केलंही होतं मी कॅन्सल मागच्या वेळेस मी हे शिकवलंच नव्हतं. मी सगळं झाल्यानंतर हे शिकवलंय. कारण मला असं वाटलं की अरे कॅन्डिडेट्सला असे डाऊट्स असू शकतात की स्केलरच काय, वेक्टर काय. त्यामुळं मी परत हे शिकवलं त्यांना, आणि त्यांना सांगितलं की जे मागचे व्हिडिओज आहेत माझे, जर तुम्हाला डाऊट असेल तर ते रिव्हिजिट करा आता. पण तुम्हाला ते सिक्वेन्समध्ये घेतोय मी, की नाही अगोदर मला असं वाटत आहे की तुम्हाला हे
स्केलर मॅट्रिक्स, मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन, ऍटलिस्ट एवढं तरी समजावं. डिटेल एवढं जाण्याची गरज नसते. ठीक आहे. तर ते इथं तेच दिलेलं आहे. हाऊ टू फाइंड इनवर्स ऑफ 3x3 मॅट्रिक्स. स्टेप 1 काय त्याची? द फर्स्ट स्टेप वाईल फाइंडिंग द इनवर्स मॅट्रिक्स इज टू चेक वेदर द गिव्हन मॅट्रिक्स इज इन्व्हर्टिबल. For this, we need to calculate the determinant of the given matrix. Given determinant calculate करण्यासाठी आपल्याकडे पायथन मध्ये फॉर्म्युलेज आहेत. डायरेक्ट डिटर्मिनंट कॅल्क्युलेट करता येतो, किंवा इनव्हर्सचा पण. इनव्हर्स मग हे सगळ्या स्किप करायचं आणि डायरेक्ट इनव्हर्स फाइंड आउट करायचं इनव्हर्सनं, हेही करता येतं. इफ द डिटर्मिनंट इज नॉट इक्वल टू 0 then it is an invertible matrix, otherwise not. If it is an inversible matrix, proceed with the next steps. मग आपण नेक्स्ट स्टेप्स करू शकतो, जाऊ शकतो. कॅल्क्युलेट द डिटर्मिनंट ऑफ 2x2 मायनर मॅट्रायसेस. 2x2 मायनर मॅट्रायसेस. त्यानंतर कोफॅक्टर मॅट्रिक्स, फॉर्म्युलेटर कोफॅक्टर मॅट्रिक्स फाइंड आउट करतो. त्यानंतर आपण फाइंड द ॲडजुगेट ऑर adjoint of the matrix by taking transpose of the cofactor matrix. आणि फिफ्थ स्टेप आहे फायनली डिवाइड each term of the adjugate matrix by the determinant value of the given matrix. हे मला माहिती आहे तुम्हाला काही समजत नसेल, वर डोक्यावरून जात असेल, एवढ्या डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही. समजूनच घ्यायचं असेल तर तुम्ही ते समजून घेऊ शकता. तर ट्रान्सपोज काय असतं हे पाहिजे, ते करून पण दाखवले इंट्युटिव्हली, की दिस इज बेसिकली मिरर इमेज आहे. मिरर इमेज ऑफ अ मॅट्रिक्स अलॉंग अ 45 डिग्री ॲक्सिस. 45 डिग्री ॲक्सिसला म्हणजे त्याला उभं करून ठेवायचं थोडक्यात. 45 डिग्री ॲक्सिसनं त्याला वळवायचं. आणि हे पहा, हे जिथं रोज असेल तिथं ते कॉलम, थोडक्यात सांगायचं झालं तर रोजचं कन्व्हर्जन कॉलममध्ये करायचं आहे. त्याला म्हणतो आपण ट्रान्सपोज करणे, मॅट्रिक्स ट्रान्सपोज ऑपरेशन. इट्स फर्स्ट कॉलम इज द फर्स्ट रो ऑफ द मॅट्रिक्स. फर्स्ट कॉलम काय असणार आहे? हा म्यू ट्रान्सपोज आहे. तर हा जो फर्स्ट रो होता त्याचा हा आता फर्स्ट कॉलम केला आहे आपण, आणि या नवीन मॅट्रिक्सला म्हणतो ट्रान्सपोज, आणि त्या ऑपरेशनला म्हणतो मॅट्रिक्स ट्रान्सपोज. m इंटू n मॅट्रिक्स इज ट्रान्सफॉर्म इंटू n इंटू m होतं का पहा. हे m इंटू n आहे, म्हणजे काय आहे हे 2/3. तर इथं 3/2 झालं का? हे 3 रोज आणि 2 कॉलम्स झालेला आहे. Also the aij element of A is equal to aji element. ट्रान्सपोज तुम्हाला फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याकडे फॉर्म्युला पण आहे. हे पहा, ट्रान्सपोज झालेला आहे, पाहून घ्या एकदा. त्यानंतर आहे लिनियर फंक्शन्स. फंक्शन इज स्पेशल रिलेशनशिप where each input has an output. A function is often written as f of x where x is the input. आता हे फंक्शन काय आहेत? फंक्शन f of x हे फंक्शन आहे, आणि f of x इक्वल टू x जरी असेल तरी आपण पाहू शकता ही एक स्ट्रेट लाईन होते तयार. ही लिनियर आहे, लिनियर इक्वेशन आहे किंवा लिनियर लाईन आहे. एक्स एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स जर म्हटलं तर म्हणजे एफ ऑफ एक्स फंक्शनची व्हॅल्यू ही एक्सची व्हॅल्यू आहे. थोडक्यात काय, इथं पहा, एक्सची व्हॅल्यू 1 आहे, वायची व्हॅल्यू 1 आहे, कारण फंक्शन काय सांगतं आपल्याला, एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स, म्हणजेच रिझल्टंट काय असेल, एक्स असेल. म्हणजे काय, वाय पण एकच आहे, वाय इक्वल टू एक्स इक्वल टू 1. 2 असेल तर वाय पण 2च आहे, 3 असेल तर वाय 3 आहे, x 4 असेल तर वाय 4 आहे, 5 असेल तर वाय 5 आहे, असा त्याचा अर्थ असतो.
म्हणजे 1 युनिटनं जर एक्स वाढायलं तर वाय किती वाढायले? 1 युनिटनंच वाढायले. आणि ते रिप्रेझेंट कोणतं इक्वेशन करतं? ते हे इक्वेशन करतं, एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स. त्यालाच आपण dy बाय dx म्हणू शकतो. dy बाय dx. एक्स 1 जर वाढायला तर y कितीनं वाढतो तो आपण ते कुठं फाइंड आउट करतो? ते फाइंड आउट करतो आपण डेरिव्हेटिव्ह मध्ये, राईट. dy बाय dx आपण हे इथे हे फाइंड आउट करतो की हा स्लोप आहे. हा dy बाय dx. एक्स 1 युनिटनं वाढायला तर y कितीनं वाढतं हे फाइंड आउट करतो आपण dy बाय dx मध्ये, डेरिव्हेटिव्ह मध्ये. आणि इंटिग्रेशन मध्ये एरिया अंडर द कर्व फाइंड आउट करतो. आणखीन एक एक्झाम्पल जर तुम्हाला द्यायचं झालं तर हे पण पाहू शकता 2x. इव्हन 2x म्हणजे हे पण लिनियर लाईनचं इक्वेशन आहे. एक्स जेव्हा समजा 1 असतो तेव्हा वाय हा 2 असतो. एक जेव्हा 2 असतो तेव्हा वाय किती असेल? 4 असेल, कारण ते 2x म्हणतंय. दुप्पट असेल, वाय दुप्पट असेल. जेव्हा एक्सची किंमत ही 1 असेल तेव्हा वाय 2 असेल, एक्सची किंमत 2 असेल तेव्हा वाय 4 असेल, एक्सची किंमत 3 असेल तेव्हा वाय 6 असेल. स्क्वेअर नाही, मल्टिप्लाय होईल, ते स्क्वेअर होत नाही आहे. इथं 5 असेल तर त्याची व्हॅल्यू ही 10 असेल वायची व्हॅल्यू. मग तर हे पण एक लिनियर इक्वेशन आहे. हे पहा, त्याचेच एक्झाम्पल पाहू शकता तुम्ही, लिनियर इक्वेशन्स. मग आता असे लिनियर इक्वेशन्स किती आहेत? तर बरेच आहेत. हे तर फक्त 2 डेमोसाठी तुम्हाला सांगितले. पण लिनियर इक्वेशन्स काय आहे? लिनियर इक्वेशन इज अन इक्वेशन फॉर स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईनचं एक इक्वेशन असतं ते, जेणेकरून ते जर प्लॉट केले आपण नंबर्स, हा फॉर्म्युला यूज करून आपण प्लॉट करायला नंबर्स. 2x एक फॉर्म्युला आहे, तर वायची व्हॅल्यूचा फॉर्म्युला आहे तो. एफ ऑफ एक्स म्हणजे काय? वाय आहे समजा इथं, तर वाय इक्वल्स टू 2x आहे तो फॉर्म्युला. मग एक्सची किंमत 1 ठेवली तर वाय किती होईल? 2 होईल. मग हे जे असे पॉईंट्स जर जोडत राहिलात तुम्ही, म्हणजे किंवा पॉईंट्स काढत राहिलात आणि त्या सर्व पॉईंट्सला कनेक्ट केलं, तर कनेक्ट केल्यानंतर एक लाईन तयार होत असते. त्याच्यामुळे आपण त्याला लिनियर इक्वेशन्स म्हणतो. एक लिनियर लाईन तयार होते. असा कर्व का तयार व्हायला का? पॅराबोला, हायपरबोला असं काय तयार व्हायला का? नाही सर. नाही व्हायला. तर तसेच बाकी इक्वेशन पण तुम्ही चेक करू शकता. मी पण काय मेन्शन केलेले आहे तिथं. y इक्वल्स टू एक्स, वाय इक्वल्स टू एक्स स्क्वेअर किंवा x इंटू 2, एक्स स्क्वेअर प्लस 7, एक्स स्क्वेअर प्लस 7 असं पाहत होतात का नाही तुम्ही? लिनियर इक्वेशन्स. ए क्यूब 3a क्यूब प्लस 2a स्क्वेअर प्लस 3a प्लस 4 इक्वल्स टू 0. काय जे आपण इक्वेशन्स जर तुम्हाला माहीत असतील तर अशी इक्वेशन्स पाहत होतो. पण लिनियर इक्वेशन्स कोणते आहेत याचे काही एक्झाम्पल्स इथं लिहिलेले आहेत मी. ax प्लस बी, आपण मेनली मशीन लर्निंगमध्ये हे इक्वेशन वापरतो, ax प्लस बीचं लिनियर रिग्रेशनमध्ये किंवा रिग्रेशन प्रॉब्लेम्समध्ये, जिथं की आपल्याला एखादा व्हेरिएबल किंवा एखादा टार्गेट व्हेरिएबल हा जर कंटिन्युअस व्हॅल्यू असेल, जसं हाऊस प्राईज आहे किंवा एज ऑफ या हाईट ऑफ पीपल आहे, हाईट कॅल्क्युलेट करायची, तर या अशा सर्व व्हॅल्यूज कंटिन्युअस व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण हा फॉर्म्युला लिहित असतो, जो की mx प्लस बी आहे, mx प्लस सी आहे. या फॉर्म्युलामध्ये जर हा नंबर्स ठेवत राहिलो तर आपण हे जर कळालं मला की इंटरसेप्ट कुठून कट झाली, इथं ही 0 मधून झालेली आहे, पण आपली शक्यतो 0 मधून होत नाही, इथून तरी जाते, इथून तरी जाते, 5 मधून तरी जाईल,
मग ती सी ची व्हॅल्यू 5 होते, इंटरसेप्ट असते ती, सी म्हणजे इंटरसेप्ट आहे. आणि त्यानंतर कोइफिशियंट एक फाइंड आउट करतो असतो आपण, हा कोइफिशियंट ए, किंवा त्यालाच आपण एम एक्स प्लस सीच्या भाषेत एम म्हणतो. एम हा कोइफिशियंट आहे, प्रत्येकाचा कोइफिशियंट फाइंड आउट करतो आपण. हे पूर्ण डिटेल मी आणखीन मशीन लर्निंगमध्ये समजावून सांगेल. पण आपल्याला हे लिनियर, तुम्हाला जर असं प्रश्न पडला असेल की लिनियर इक्वेशनचं ॲप्लिकेशन काय आहे मशीन लर्निंगमध्ये, तर हे आहे. हे कॅल्क्युलेट करतो, त्याच्याच नुसार आपल्याला ते कॅल्क्युलेट करता येईल ना, की नंबर ऑफ रूम्स 2 असल्या तर आपली प्राइस किती असते, नंबर ऑफ रूम्स 4 असल्या तर त्याचे किती, 5 असल्या तर त्याची किती प्राइस असायला पाहिजे. हे एक व्हेरिएबल, पण आपल्याकडे तुम्हाला माहिती की मल्टिपल व्हेरिएबल्स असतात. फक्त नंबर ऑफ रूम्सवरती डिसाईड होत नाही, कार्पेट एरियावरती पण होतं, एरिया लोकेशनवरती पण होतं ते डिसाईड, घराची किंमत एखाद्या. तर ते मल्टिपल असतात. मग त्याच्यामुळे ते मल्टिपल जर तुम्हाला ह्याच्यात ॲड करायचे असतील तर याच्यामध्ये कसं ॲड करणार, ते A1x1 प्लस A2x2 प्लस A3x3, 3 जर व्हेरिएबल असतील तर प्लस बी कॉन्स्टंट एकच असतो. किती व्हेरिएबल असले तरी तो एकाच ठिकाणातून हे बेस्ट फिट लाईन आहे ते कट होत असते एकाच ठिकाणी. त्याच्यामुळे सी एकच असतो आपल्याकडं. एक तर इथं असेल किंवा इव्हन निगेटिव्ह साईडला पण असतो. असं काही नाही की पॉझिटिव्ह साईडला असतो, इव्हन इकडं पण असतो, इथं असतो. त्यासाठी हे इक्वेशन सर्वात महत्त्वाचं. त्यासाठी मी तुम्हाला हे पूर्ण बॅकग्राऊंड सांगितलं त्याचं, की हे इक्वेशन्स काय असतात लिनियर लाईनचे, ते फाइंड आउट कसं करायचं आपल्याला. लिनियर रिग्रेशन म्हणजे काय मग आता? लिनियर रिग्रेशन ट्राईज टू मॉडेल द रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स बाय फिटिंग अ लिनियर ग्राफ टू द डेटा. आता हे याचा अर्थ काय, ह्या लाईनचा अर्थ, तर मी तुम्हाला ते पण सांगतो एकदा. समजा हे माझ्याकडे हे असं हे आहे आणि माझ्याकडे काही डेटा पॉईंट्स हे असे आहेत. पण इथं पण असू शकतात काही डेटा पॉईंट्स, इथं असू शकतात. थोडंसं आउटलायर्स वगैरे किंवा अफेक्ट तर असा असणारच झाला की एकच लाईन एकदम परफेक्ट डॉट्स तुम्हाला भेटणार नाहीत. हे असे डॉट्स असू शकतात. म्हणजे समजा शिवाजीनगरच एरिया आहे पुण्यातला, पण शिवाजीनगरमध्ये सगळीकडे रेट सारखे असतात का? नाही, तर वेगवेगळे पण असू शकतात रेट्स. त्याच्यामुळे हे असे काही डॉट्स तयार होतात. एकच डॉटची लाईन तयार होत नसते. अशा डॉटची मग बेस्ट फिट लाईन आपल्याला फिट करावी लागते. आता तुम्ही म्हणताल की ती इथून जाते. हां, ठीक आहे, म्हणजे ती इथून जाते किंवा मे बी ती थोडीशी इथून जायला पाहिजे का? जर इथं डेटा पॉईंट्स असतील तर आणखीन थोडंसं कन्फ्युजिंग असेल तर. आता मी जास्तच ऑब्वियस काढलं, पण ते कन्फ्युजिंग असतं शक्यतो. हे डेटा पॉईंट्स कन्फ्यूज करतात आपल्याला की बेस्ट फिट लाईन कुठून गेली पाहिजे, मग दोन्हीपैकी कोणती असली पाहिजे. तर हे सर्व आपण कॅल्क्युलेट करतो. तर हे कुठून जायला पाहिजे हे पण कॅल्क्युलेट करतो. आता समजा ही 1 मधून गेली आहे तर C=1 असतं. आता हे म्हणताल तुम्ही, म्हणजे काय असतं बाबा, हे 1 का आहे, 2 काय आहे, काय म्हणजे हे कशामुळे आहे, किंवा इथं समजा 5 आहे तर हे 5च का आहे आणि ह्याचा मग वापर का आहे. मग ऑलरेडी आपण mx प्लस mex प्लस सी कॅल्क्युलेट करतोय. तर मग हे सी काहीतरी एक व्हॅल्यू आहे ती फिक्स. या केसमध्ये समजा ही 5 व्हॅल्यू आहे. याचाच अर्थ असा असतो की समजा हा व्हेरिएबल, या व्हेरिएबलची, एखाद्या पर्टिक्युलर व्हेरिएबलची व्हॅल्यू किंवा सर्व व्हेरिएबलची व्हॅल्यू ही 0 जरी आली तरी काहीतरी आन्सर देतं ते आपलं मॉडेल. मग हे प्रॅक्टिकल जर एक्झाम्पल पाहायचं म्हटलं तुम्हाला, तर तुम्ही ते आईस्क्रीम पार्लरचं एक्झाम्पल घेऊ शकता. आता समजा यामध्ये तापमान आहे, टेम्परेचर आहे, आणि टेम्परेचरच्या कॉलममध्ये तुम्हाला माहिती नाही, आईस्क्रीमची जर विक्री करायची असेल तर टेम्परेचरला महत्त्व आहे. टेम्परेचर जर 0 असले तर विक्री होईल का? नाही होणार, कमी होईल हवं तर, राईट? मान्य आहे? जसं टेम्परेचर वाढेल तसं आईस्क्रीमची विक्री वाढेल का कमी होईल? वाढत. वाढेल ना, कारण गरमी होईल मला तर मी आईस्क्रीम खाईल, आईस्क्रीमचे दुकानं चालतील उन्हाळ्यात. पण याची व्हॅल्यू समजा टेम्परेचर एक कॉलम, माझ्याकडे कॉलम आहे, त्याची व्हॅल्यू 0 आली, म्हणजे याचा अर्थ काय, एक्सची व्हॅल्यू 0 आली. एक्सची व्हॅल्यू 0 आली
तर एम ची व्हॅल्यू किती होईल म्हणजे किंवा या टर्मची व्हॅल्यू किती होईल पूर्ण या टर्मची व्हॅल्यू 0 होईल 0 Zero. इंटू एव्हरीथिंग 0 असतं हे 0 होईल पण तरी पण ते दुकान तर सुरू आहे असं कोणी ना कोणी असतंच आहे की ते हिवाळ्यात पण आईस्क्रीम घेतात इव्हन टेम्परेचर 0 किंवा ही व्हॅल्यू 0 असली तरी त्या आईस्क्रीम घेणारच आहे तर त्याच्यामुळे ह्या व्हॅल्यूला महत्व आहे याची व्हॅल्यू जरी 0 असली तरी काही ना काही सेल होणार आहे माझ्या आईस्क्रीम पार्लरमध्ये तर आईस्क्रीमच्या दुकानामध्ये त्याच्यामुळे ते आपण हे 5 म्हणजे इव्हन टेम्परेचर 0 असेल किंवा काही जरी असलं तरी माझी ती 5 कमीत कमी विक्री होणारच आहे होईलीच आहे ॲव्हरेजच आहे ते एवढी तर विक्री होणारच माझी त्याला बरंच महत्व आहे समजा या व्हॅल्यूला मी थोडक्यात महत्व समजावून सांगायलो आज पण काही क्लिअर झालं नसेल तरी चालेल काही हरकत नाही आपण हे सर्व परत पाहणार आहोत परत सर्व गोष्टी होतील तुम्हाला कोर्स संपेपर्यंत तुम्हाला एकही डाऊट राहणार नाही त्याची जिम्मेदारी माझी थोडंसं कधी कधी होल्ड करून ठेवावं लागतं आपल्याला नाही का हे आणखीन डिटेलमध्ये तिथं समजेल पण मग हे का महत्व आहे प्रत्येक टर्मला ते समजावून सांगतोय मी फक्त आता सध्या समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय बेस्ट फिट लाईन काय असते मग ही लाईन आयडेंटिफाय करतो आपण ही सी एकदा फाइंड आउट झाला हा राईट dy बाय dx ना आपण स्लोप फाइंड आउट करतो स्लोप फाइंड आउट केल्यानंतर आपण परत याचा कोइफिशियंट फाइंड आउट करतो मग ही बेस्ट फिट लाईन टाकण्याचा प्रयत्न करतो आणि याची एरर्स पर कमी करतो आता एरर्स कमी करून ती बेस्ट फिट लाईन तयार होत असते हे सर्व आपण मशीन लर्निंग मध्ये पाहू सध्या आपल्याला फक्त हे लिनियर इक्वेशन्स समजून घ्यायचे लिनियर इक्वेशन्स आय गेस की तुम्हाला समजले असतील कुठं डाऊट असेल तर विचारा मला सर ते शेवटच्या इक्वेशन मध्ये एक्स नाहीये का तिथं एक्स नाही आहे इथं कारण एक्सची व्हॅल्यू काय आहे मग इथं 0 1 सर हा 0 y बाय 2 इक्वल्स टू ते 6 आहे ऍक्च्युली जर मी y इक्वल्स टू जर काढायचं झालं तर काय करू शकतो मला सांगता का 6 मल्टिप्लाय इकडे न्यायचं 6 इंटू 2 5 into 6 12 होईल सर ते 12 येईल सर त्याची हा 12 आहे y ची व्हॅल्यू ऑलवेज 12 आहे या केसमध्ये ओके सर आता लिनियर इक्वेशन्स पहा one variable is considered to be data and other y is considered to be dependent एक व्हेरिएबल काय आहे एक्स आहे आणि एक वाय आहे आता हे वाय जो व्हेरिएबल आहे तो डिपेंडंट आहे की नाही एक्स वरती सध्या याच एक इक्वेशन वरती फोकस करा हे प्रॅक्टिकल आहे आपल्याला थ्रू आउट मशीन लर्निंग मध्ये हेच इक्वेशन वापरायचे बाकी नाहीत तर हे वाय हे कशावरती डिपेंड आहे मला सांगा एक्स वरती आहे की नाही आहे सर हो सर बाकी तर हे कॉन्स्टंट आहेत समजा हे पण कॉन्स्टंट कोइफिशियंट कॉन्स्टंट असतो नेहमी हे पण कॉन्स्टंट असतं चेंज होतं फक्त हे एक्स चेंज होत असतो आपला त्यामुळे आपण इथं म्हणतो की एक्स इज कन्सिडर्ड टू बी डेटा तो डेटा पॉईंट असतो तुमच्या कॉलम एखाद्या रेकॉर्डचे ते पॉईंट्स असतात मशीन लर्निंगमध्ये अँड वाय इज कन्सिडर्ड टू बी डिपेंडंट हे डिपेंडंट आहे कशावरती आहे एक्स वरती म्हणून एक्सला म्हणतो आपण इंडिपेंडंट एक्स कशावरती डिपेंड आहे का नाही आहे ते इंडिपेंडंट आहे टेम्परेचर डिपेंडंट आहे का कशावरती जसं मी आता डिस्कस केलेलं नाही आहे ते कशावरती डिपेंडंट नाही या केसमध्ये टेम्परेचर नॅचरल आहे ते पण वाय नंबर ऑफ आईस्क्रीम सेल्स माझं इंडिपेंडंट आहे का उन्हाळा असो पावसाळा असो हिवाळा असो माझ्याकडे सेल तेवढाच फायदा आहे का कमी जास्त होतच नाही आहे का नाही कमी जास्त होतो तो डिपेंडंट आहे तो कशावर आहे तरी अशा फॅक्टर्सवर डिपेंडंट आहे टेम्परेचर असेल लोकेशन असेल टायमिंग असेल शॉपची टायमिंग माझी मी किती ते किती उघडतो बऱ्याच गोष्टींवरती डिपेंड असेल ते त्याच्यामुळे आपण त्याला डिपेंडंट व्हेरिएबल म्हणतो आणि आपलं काम मशीन लर्निंग मध्ये असे डिपेंडंट व्हेरिएबलचं कॅल्क्युलेशन करणं असतं प्रेडिक्शन करणं त्याचं काय आहे बाबा ते तर भविष्य सांगतो ना आपण इथं किती सेल होईल फ्युचरमध्ये किती सेल होईल किती सेल झाला हे डेटा अनालिस्ट लोकांचं काम आहे ते मागचा डेटा अनालाइज करणं त्यांचं काम आहे फ्युचर सांगणं आपलं काम आहे फॉर एक्झाम्पल लिनियर रिग्रेशन कॅन बी अ मॉडेल याचा अर्थ असा नाही की आपण ते करत नाहीत अनालाइज करत नाहीत अनालिसिस पण आपण करतो प्रिडिक्शन पण आपण करतो दोन्ही काम करतो आपण
For example, a linear regression can be a model to relate the price of house to their size आणि हाऊस प्राइस. हाऊस साईज मग डिपेंडंट आहे का कशावरती? नाही, ती साईज आहे, पण घराची व्हॅल्यू डिपेंडंट आहे, साईजवरती आहे, लोकेशनवरती आहे. परत आता हे लिनियर रिग्रेशन आपण 3 लेक्चर्स घेणार आहोत याच्यावरती. 3 लेक्चर्स म्हणतो, म्हणजे 6 तास शिकवणार आहे मी तुम्हाला लिनियर रिग्रेशन फक्त. त्याच्यामुळं त्याची काळजी करू नका की लिनियर रिग्रेशन नाही का एवढंच आहे का, हे 3 लाईन आहे का? नाही, ते 6 तासाचं आहे, ते खूप मोठं आहे. पण तुमचा बेस तयार करून गेलो मी अगोदर की लिनियर इक्वेशन काय असतात. रिग्रेशन नाही कळालं तरी चालेल, काही आपल्याला काही हरकत नाही. पण तरी हे आणखीन एक एक्झाम्पल पाहूया तिथं लिनियर रिग्रेशनचं. ॲप्लिकेशन ऑफ लिनियर अल्जेब्रा इन मशीन लर्निंग. मशीन लर्निंगमध्ये त्याचा यूज कसा आहे? आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं, आता दुसरं एक्झाम्पल पाहूयात हाऊस प्राइसचं. We can certainly claim that the price of house depends on its size. Suppose you know that the exact relationship for some neighborhood is given by the equation. हे इक्वेशन आहे, प्राइस इक्वल्स टू. आता मला फक्त एक सांगा की यातलं एक्स काय, वाय काय, एम काय आणि सी काय आहे जेनेरिक टर्म मध्ये? मला सांगा. X साईज तर एक साईज आहे साईज आहे, आणि Y प्राइस आहे. वाय प्राइस, बाकी 2 टर्म्स आणि सी कॉन्स्टंट एक आहे, कॉन्स्टंट C आहे सर 10,000 एकशे 101 नव्वद. C आहे 10,190 काय आहे? कॉन्स्टंट सी, गुड. आणि 2 to 3 व्हेरिएबल जे एक साईज सोबत लागेल, एम ची व्हॅल्यू M आहे सर. तो एम आहे. म्हणजेच त्याला काय म्हणायचं मग आता एमला? Coefficient आहे, sir. कोएफिशिएंट. व्हेरी गुड. कोइफिशियंट, हा कोइफिशियंट आहे आणि हे फॉर्म्युला आहे. आता मला कोणतीही साईज एक द्या, मी या फॉर्म्युल्यात ठेवतो आणि तुम्हाला प्राइस सांगतो त्या घराची. मला साईज जर कळाली, मी असं म्हणतो, माझं मॉडेल असं म्हणाले की मला फक्त साईज इनपुट द्या, मी तुम्हाला प्राइस देतो आउटपुट, आणि त्याची मी ही एक इक्वेशन बनवलेलं आहे. Moreover, you know that the size of 5 houses, साईज काय आहे मग? 693, 656, 1060, 487 आणि 1275. हे समजा माझ्याकडे 5 हाऊस साईज आहेत. सो what you want to do is plug in each size in the equation and find the price of the house. मग मी काय करणार, प्रत्येक एक्सची व्हॅल्यू रिपीट करत राहणार. मी एकदा 693 करणार, इथे ठेवणार आणि प्राइस कॅल्क्युलेट करणार. असंच करत करत मी सर्व ह्या 5 व्हेरिएबलसाठीची मी हाऊस प्राइस कॅल्क्युलेट करून तुम्हाला सांगतो मी. मग ती पहिल्याची किती येईल? 693 ची हाऊस प्राइस 1,64,729. ही डमी फिगर्स आहेत, एक्झॅक्ट नाहीत, पण इंट्युशन फक्त तुम्हाला येण्यासाठी. हे काय असतं लिनियर रिग्रेशन, लिनियर इक्वेशन पासून जे तयार करतो आपण. देन वी कॅन फाइंड द नेक्स्ट वन अँड सो ऑन. म्हणजे बाकी सर्व फाइंड आउट करा 5ला 5. नाव वी हॅव 100 हाऊसेस. जर आपल्याकडे 100 हाऊस असेल तर डुईंग दॅट बाय हँड वुड बी क्वाईट टेडियस. 100, हजारो, लाखो हाऊसेस असतील तर त्यासाठी प्रत्येकासाठी आपण हे करत बसणार का? नाहीत करत बसू शकत. हे फार रिपिटेटिव्ह आणि रिडंडंट टास्क आहे, हे मी करू शकत नाही. 5, 10, 15, 20 पर्यंत करू शकतो, पण हजारो लाखोचा डेटा आला तर मी करू शकत नाही. गुड थिंग वी नो हाऊ टू कोड. आपल्याला माहिती आहे कोडिंग कशी करायची आहे. वन वे टू डील विथ द प्रॉब्लेम इज बाय क्रिएटिंग अ लूप. एक पर्याय असा आहे की तो लूप तयार करा. मग हाऊस प्राइस मी ठेवलेली आहे. फॉर आय इन हाऊस प्राइस मी काय करतो, प्राइस कॅल्क्युलेट करतो. मग प्राइसचा फॉर्म्युला मी काढलेला आहे, समजा मला भेटलाय मशीन लर्निंग मॉडेलमधून. तर मी काय करणार, फक्त प्राइस इंटू प्रिंट प्राइस. इव्हन आपण हे नसतो करत, असं फक्त एक तुम्हाला आयडिया येण्यासाठी हे सगळं सुरू आहे. तिथं तर फार सोपं असतं. डॉट फिट डॉट प्रेडिक्ट, संपलं. 693 पहा, हे प्रत्येक रेकॉर्ड 1 by 1 घेत आहोत आपण आणि त्याच्या कॅल्क्युलेट करत आहोत प्राइस. पहा त्याच्या 5 प्राइस कॅल्क्युलेट झालेल्या आहेत 5 घरांच्या. However, we could even smarter than that. ठीक आहे, आपण आणखी स्मार्टर आहोत. कसं? What if we knew some linear algebra? Let's explore these 2 topics. A 5 by 2 matrix and 2 by 1 vector.
5x2 matrix and 2x1 vector. The matrix contains columns of ones and another with the size of the house. मग m इक्वल्स टू काय आहे? m इक्वल्स टू काय आहे? हे पहा आता ॲक्च्युली ट्रेनिंग देताना, आता ट्रेनिंगचा डेटा आपण समजा जर मला एखाद्या मॉडेलला ट्रेनिंग द्यायची आहे, तर मी काय करणार, हाऊस प्राईस पण द्यावे लागतात मला, एक्सची पण व्हॅल्यू आणि वायची पण व्हॅल्यू द्यावी लागते. तर एक्सची व्हॅल्यू मी ही देईल, ही सर्व व्हॅल्यू मी एक्सची देईल आणि ही वायची व्हॅल्यू देईल मी तिथं फिट करेल. आणि म्हणजेच काय, एमची व्हॅल्यू मी करेल 5/2 आहे ती एमची व्हॅल्यू. समजा एम नावाचा मॅट्रिक्स मी इनिशिएट केला आहे आणि त्याच्या ह्या 5 व्हॅल्यूज आहेत, जे की एरिया आहे घराचा आणि एक वेक्टर आहे. वेक्टर कंटेन्स समजा 10,190 and 223. हे 223 आणि हे दोन वेक्टर्स, द नंबर फ्रॉम द इक्वेशन, वरच्या इक्वेशन पासून घेतलेत आपण हे नंबर्स. एक सी ची व्हॅल्यू आहे आणि एक एम ची व्हॅल्यू आहे. यातली सी ची व्हॅल्यू ही आहे वरची, त्याला आपण वेक्टर फॉर्म मध्ये कन्वर्ट केलंय. Therefore, if we go about multiplying them, we will get a vector of length 5 into 5 into 2 into 2 into 1, म्हणजे 5 into 1. आणि the first element would be 1 into 10,190 plus 693 plus into 223 हे सेकंड अँड सो ऑन. सगळे एलिमेंट्स आपण समजा, जर थोडक्यात आपण काय केलंय की हे इनपुट्स आहेत आपले, हे इनपुट्स आहेत, हे 2x1 वेट्स आहेत किंवा कोइफिशियंट्स आहेत, याला आपण असं म्हणतो. हे वेट्स आहेत, हे इनपुट्स आहेत आणि याला आउटपुट्स म्हणतो आपण. मग हे 693 656 1060 आहे, म्हणजे हे काय 5/2 केलेलं आहे आणि इथं 2x1 केलेलं आहे. 5/2 कशामुळे केलं, कारण याला आपण गुणायचं होतं ॲक्च्युली, त्याच्यामुळे आपण हे 1 1 1 1 एक क्रिएट केलंय बस, बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. 5 into 2 into 5 into 2 आणि 2 into 1 म्हणजे 5 into 1 रिझल्टंट असतो आणि तोच रिझल्टंट आपण एका मॅट्रिक्स फॉर्ममध्ये किंवा वेक्टर फॉर्ममध्ये लिहिलेला आहे, जो की 5/1 आहे. तेच केलंय आपण, जे मॅन्युअली वरती केलेलं होतं तेच आपण मॅट्रिक्सचा फॉर्म म्हणजे मॅट्रिक्स यूज करून, वेक्टर्स यूज करून ते केलंय. तर मशीन लर्निंग पण अशीच असते, ते पण एका पूर्ण रोच्या व्हॅल्यूला असं मॅट्रिक्स फॉर्ममध्ये कन्वर्ट करते आणि त्याच्या वेट्सनं गुणलं, कोएफिशियंट्सनं गुणलं किंवा वेट्सनं गुणलं की आपल्याला व्हॅल्यू भेटत असते. ही प्रेडिक्शन आहे, हाऊस प्राईस प्रेडिक्शन. हाऊस प्राईस अशा भेटतात आपल्याला. आणि इंटरनली ते अशा स्केलर मॅट्रिक्सवरती किंवा टेन्सर्सवरती काम करायला असतं, त्याला कन्वर्ट करणं डेटाला त्या नंबर ऑफ टेन्सर्समध्ये, ते त्याचं काम आहे. पण बॅकएंडला काय होतं हे समजून आपण आता घेत आहोत. By inspecting these expressions, we quickly realize that the resulting vector contains all the manual calculations we tried to make earlier to find the prices. Well, in machine learning and linear regressions is particular, this is exactly how algorithm works. We got an input matrix, a weights or a coefficient matrix and output matrix. आता हे वेट्स फाइंड आउट करण्याचं काम पण मशीन लर्निंग करते, ते आपण पाहणार आहोत मशीन लर्निंगमध्ये. तुम्ही म्हणताल हे कसं कॅल्क्युलेट केलं, हे तर आम्हाला सांगितलंच नाही तुम्ही. हे आम्हाला कळालं, हे तर इनपुट्स आहेत. आम्हाला कळालं की हे हाऊस प्राईसची एरिया आहे हाऊसचा आणि ही प्राईस कॅल्क्युलेट केली, पण हे कसं कॅल्क्युलेट केलं, तर हे बॅक एंडला करत असतं. MX + C चे काही फॉर्म्युलेज मी तुम्हाला ते पण मशीन लर्निंगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आत्ता गरज नाही. आत्ता फक्त एवढंच लक्षात घ्या की बॅकएंडला हे असं तयार होतं, मॉडेल हे असं कॅल्क्युलेट करतं सर्व काही गोष्टी. बस एवढं समजलं सफिशियंट आहे. आणि हे मी का नोट्समध्ये आत्ता इन्क्लूड केलंय, तर बऱ्याच लोकांना डाऊट असतो की स्केलर्स का वाचायचं आहे किंवा स्केलर व्हेक्टर्स मॅट्रायसेस हे का बाबा आता आम्हाला शिकवायला तुम्ही, त्याचं ॲप्लिकेशन काय आहे. तर ते ॲप्लिकेशन फक्त ओव्हरव्ह्यू देतोय मी, पण ओव्हरव्ह्यू पण थोडासा डिटेलमध्ये देतोय.
समजलं हे एवढं प्रत्येकाला? Yes, sir. येस सर. येस सर. Yes, sir. गुड. आता लिनियर अल्जेब्रा ॲप्लिकेशन्स काय आहेत किंवा इमेज स्पेशली इमेज रिकग्निशनमध्ये मशीन लर्निंगमध्ये सांगितलं तुम्हाला हे आहे म्हणून असं असं करता येतं आपल्याला आणि हे मॉडेल कॅल्क्युलेट करत असतं ह्या सर्व गोष्टी असं बॅक एंडला. पण डीप लर्निंगमध्ये त्याचा यूज कसा होतो? तर डीप लर्निंगमध्ये ते पण मी इथे इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केला आहे. पहा, इन लास्ट फ्यू इयर्स डीप लर्निंग अँड डीप न्यूरल नेटवर्क स्पेशली कॉन्कर्ड इमेज रिकग्निशन ऑन द फोरफ्रंट आर CNN म्हणजे कॉन्व्होल्युशनल न्यूरल नेटवर्क्स. ते इमेज क्लासिफिकेशनसाठी यूज होतात. तुम्ही जर त्याला इमेज दिली तर तो ओळखतो की ही कॅटची इमेज आहे का डॉगची इमेज आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर ट्रेनिंग द्यावं लागते. त्याला सांगावं लागतं की हे कॅट आहे, हे डॉग आहे, हे डॉग आहे, हे कॅट आहे. त्याला वेगवेगळ्या फिगर्स देऊन तुम्हाला ते समजावून सांगावं लागतं त्याला. वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही डॉग्सची फिगर त्याला सांगणार, त्याला रोटेट करून सांगणार, त्याला ते समजायले का ते प्रयत्न करतं ते. त्याला समजल्यानंतर मग ते उत्तर देतं. ते काम कोण करतं? मग कॉन्व्होल्युशनल न्यूरल नेटवर्क्स करत असतात म्हणजे डीप लर्निंगमध्ये. But what is basic idea? Well, a photo, you can take a photo, feed it to algorithm and classify it. एक फोटो दिला, मॉडेलला ट्रेनिंग दिली, नवीन फोटो आता द्यायलो तर आपण तो आयडेंटिफाय करेल की बाबा हा डॉगचा आहे किंवा कॅटचा आहे. जर आपण दोन डेटावरतीच आपण खेळत असू तर. आणि फेमस एक्झाम्पल इथं पाहूयात एकदा एमनिस्ट डेटा सेटचं. एमनिस्ट हँड रिटन डेटा आहे तो. इमेजेस ॲक्च्युली हँड रिटन डिजिट्स आहेत, त्याच्या इमेजेस आहेत त्या. क्लासिफाईंग हँड रिटन डिजिट्स इन cipher 10 where the task is to classify animals, vehicles and cipher 100 where you have 100 different classes of image. वेगवेगळ्या इमेजेस ॲक्च्युली हे आहेत, डमी डेटा सेट्स आहेत आपल्याला शिकण्यासाठी डीप लर्निंग काय आहे ते. याला एमनिस्ट म्हणतो या डेटा सेटला सिफर 10 म्हणतो. 10 क्लासेस आहेत, इथं 100 क्लासेस आहेत. म्हणजे जिथं फक्त 10 क्लासेस म्हणजे अगोदर जसं मी तुम्हाला 2 क्लासेस सांगितलं डॉग आणि कॅट, तसं इथं 10 आहेत तसे. मे बी डॉग, कॅट, इलेफंट त्या टाईपचे. पण ते एक्झॅक्ट डॉग टाईप नाही, डॉग कॅट नाही. इथं जर तुम्ही पाहिलं तर एरोप्लेन आहे, कार आहे, बोट आहे, हे असे आहेत त्याचे 10 प्रकार वेगवेगळे. मग तुम्ही त्याच 10 इमेजेसमध्ये तुम्ही त्याला कोणतेही नंतर आयडेंटिफाय करायला सांगा, ते करतं मॉडेल. The main problem is that we cannot just take a photo and give it to computer. Therefore, we must design in a way to turn that computer into numbers. आता प्रोसेस कशी असते मी तुम्हाला एकदा सांगतो. समजा ही एक कॅटची इमेज आहे. हे समजा कॅटची इमेज आहे, ही एक समजा डॉगची इमेज आहे. ठीक आहे, काय जे असेल ते. हे कॅट आहे, हे डॉग आहे. हे दोन्ही इमेजेस आपण कॉम्प्युटरला फिट करतो आणि मग ट्रेनिंग देतो आपल्या अल्गोरिदमला. समजा हे अल्गोरिदम आहे CNN. हा अल्गोरिदम CNN आहे आणि मग तो एकदा शिकला की मग तुम्ही काय करा, नवीन एक इमेज काढा. नवीन एक इमेज हे करा आणि त्याला सांगा की ही इमेज आता ओळखून दाखवा आम्हाला. तर तो सांगेल की हा डॉग आहे का कॅट आहे. फक्त ह्या दोन्हीतच सांगेल, कारण दोन्हीवर ट्रेनिंग दिली त्याला. आता मी डेटा सायन्सवरती तुम्हाला ट्रेनिंग दिली आणि तुम्हाला जावाबद्दल कोडिंग म्हणजे क्वेश्चन विचारलं, तुम्हाला येतील का? नाही येणार. तसंच आहे इथेही. हे मॉडेल्स असतात, ह्या मॉडेलला जेवढं शिकवलं तेवढं ते आन्सर देतात नंतर. त्याचमधून क्लासिफाय करतात.
त्याची प्रोबॅबिलिटी कॅल्क्युलेट करत असतात हे बॅक एंडला काय होतं ते त्यांच्याकडे असते सगळे हे कोएफिशियंट असतात, कॉन्स्टंट असतात, सगळ्या व्हॅल्यूज असतात. त्याच्या आधारे ती एक प्रोबॅबिलिटी कॅल्क्युलेट करतात की ठीक आहे बुवा या हे काय आहे 80% 0.80 आणि 0.20 या अशा दोन्हीमध्ये ते होतं. 0.8% तो कॉन्फिडंट असतो की ही कॅट आहे. मे बी त्याच्या एजेस असतील या माऊस टेकवरून त्याला कळत असेल किंवा काय जे असेल ते एजेस डिटेक्ट करतं ते फाइंड आउट करत असतं. त्याच्यासाठी तर ते शिकतं. मग त्याला आपल्याला सांगण्याची गरज नसते की हे याच्याहून शिक, ह्या कॅरेक्टरिस्टिकवरून शिक, असं काही नाही. त्याचे ते शिकतं आणि ते कॅल्क्युलेट करतं प्रोबॅबिलिटी 0.80 0.20. मग आपल्याला याच्याहून समजतं की ही कॅट आहे कारण तो 80% कॉन्फिडंट आहे. प्रोबॅबिलिटी व्हॅल्यू त्याने 80% दिली आपल्याला की ही कॅट असण्याची. इव्हन त्याला डोळे नाहीत समजा, ते इथे जर डोळे असले तर तो आणखीन शुअर होतो की ही कॅट आहे. मग त्याची मे बी प्रोबॅबिलिटी वाढते 90%. मग जर आपण त्याला एखाद्या फिगरमध्ये कान पण दिली त्याला तर आणखीन प्रोबॅबिलिटी वाढते, मे बी 95% होते. म्हणजे ते जेवढं ॲक्युरेट त्या इमेजला मॅच होतं त्यानं जेवढ्यावर शिकलाय तेवढ्यावर तशी तशी प्रोबॅबिलिटीची व्हॅल्यू वाढत राहत असते आणि याची कमी होते. मग पण आता इथं हे सांगायलेत हे या पॅरेग्राफमध्ये की डायरेक्ट आपण असं नसतं की कॅट अँड डॉग फिट करायलो. हे डायरेक्ट त्याला समजत नसतं, त्याला फक्त आकडे समजतात, नंबर्स समजतात, हे असं इमेजेस वगैरे समजत नाहीत. मग मध्ये एक स्टेप असते डेटा प्रोसेसिंगमध्ये. तर डेटा प्रोसेसिंगमध्ये आपल्याला एखाद्या इमेजचं कन्व्हर्जन आपल्याला मॅट्रिक्स फॉर्ममध्ये करावं लागत असतं आणि ते त्याचे पिक्सेल्स असतात. पिक्सेलच्या स्वरूपात ते लक्षात ठेवतं. पिक्सेल्स किती आहेत, 226 बाय 226, 256 बाय 256. हे जे पिक्सेल्स आहेत या पिक्सेलच्या स्वरूपात माहिती स्टोअर होत असते बॅक एंडला आणि ती माहिती फिट होत म्हणजे या अल्गोरिदमला आपण ट्रेनिंग देत असतो. ही माहिती जात असते. हे डायरेक्ट फिगर्स नसतात जात अशा, त्याला कन्व्हर्ट करावं लागतं. आणि तेव्हा ते थोडक्यात काय मला सांगायचं आहे की तिथं पण बॅक एंडला मॅट्रायसेस असतं. देअरफॉर वी मस्ट डिझाईन अ वे टू टर्न दॅट फोटो इंटू नंबर्स. म्हणजे या फोटोचं रूपांतर नंबर्समध्ये करावं लागतं आम्हाला in order to communicate the image to the computer. Here where the linear algebra comes in. मग त्याच्यामुळे आपल्याला linear algebra थोडंसं पाहायचंय. Each photo has some dimensions. Say this photo is 400 by 400 pixels. आता समजा हा जो डॉग आहे तो 400 by 400 पिक्सलचा डॉग आहे. मग each pixel in a photo is basically a colored square. हा जो आहे ना, एक प्रत्येक छोटा जो पिक्सल आहे झूम करून पाहिलं तर तुम्हाला ते वेगवेगळे स्क्वेअर्स दिसत असतील. पहा, कधी तुम्ही पाहिले का झूम करून खूप जास्त इमेजला फाटती इमेज आणि स्क्वेअर स्क्वेअर दिसायला लागतात. येस सर. पिक्सेल असतात ना सर. ते पिक्सेल असतात, त्यालाच रिप्रेझेंट करणारा नंबर असतो. जशी ही इमेज आहे, स्क्वेअर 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 दिसत असतील तुम्हाला, छोटे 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 छोटे. तर आणि जेवढे जास्त पिक्सेल असतात तेवढी क्लिअरिटी काहीतरी जास्त असते असं काहीतरी आहे. हा ते तर असणारच. हो, जसं इथं इमेज, ही कॅटची इमेज पहा, इथे छोटे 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 स्क्वेअर पिक्सेल्स आहेत, त्याच्यापासून ती बनलेली असते. जसं जसं झूम करताल तसे तसे तुम्हाला हे असे स्क्वेअर पिक्सेल्स पाहायला भेटतील. हे पहा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. तो प्रत्येक कलर एका नंबरनं रिप्रेझेंट केलेला आहे. 400 बाय 400 पिक्सेल्स, त्याच्यामुळेच ते पिक्सेल्स म्हणतो आपण. आणि जर तुम्हाला ग्रे इमेज असेल किंवा ब्लॅक अँड व्हाईट इमेज असेल तर ते 256 शेड्समध्ये असते. ग्रेच्या शेड्स, ग्रेचे जे शेड्स असतात ते 256 असतात. 0 म्हणजे टोटली व्हाईट असतं आणि 255 म्हणजे टोटली ब्लॅक असतं. आणि ही जी ब्लॅक अँड व्हाईट इमेज आहे ते फक्त 0 to 256 मध्येच खेळते, बाकी नाही. जर आपल्याला कलर पाहायचे असेल तर ते 3D असते, RGB मध्ये असते. ते नको, आत्ता नको, ते डीप लर्निंग मध्ये पाहूयात.
आता फक्त तुम्हाला हे लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही की इथं पण मॅट्रायसिसचं ऑपरेशन आहेच आहे, म्हणून मॅट्रायसिस महत्वाचे आहेत आपल्यासाठी. In fact, we can express this photo as a matrix if the photo is 400 by 400. That's a 400 by 400 मॅट्रिक्स. प्रत्येक मॅट्रिक्स मध्ये एक कलर असतो आणि तो कलर हा नंबर असतो. आणि तो डार्क किती डार्क करायचंय काही नाही. 0 म्हणजे व्हाईट आहे, म्हणजे इथं जिथं जिथं 0 व्हाईट आहे इथं तिथं तिथं 0 आहे. ते थोडंसं जरी ते ग्रे झालं तरी 1 2 3 4 मध्ये व्हॅरी होतं ते अप टू 255. 255 म्हणजे एकदमच ब्लॅक. आता इथं काही शेड ब्लॅक आहे, इथं काही शेड ब्लॅक आहे त्या कुत्र्याचा. मग तिथं किती आहे, तिथं किती नंबर लिहिलेले आहेत? 255 लिहिलेला आहे तिथं नंबर. तसं त्याला ते कन्व्हर्ट करतं. Each element of that matrix is a number from 0 to 255. It shows the intensity of the color gray in that pixel. That's how the computer sees a photo. But grayscale is boring, isn't it? What about colored photos? Well, so far we had 2 dimensions, width and height. While the number inside corresponds to that color, correspondent to the intensity of color. What if we want more colors? जर आपल्याला जास्त कलर्स पाहिजे असतील तर काय करायला पाहिजे? Now, one solution mankind has come up with RGB scale, red, green, black scale. Sorry, red, green, blue scale. Red, green, and blue RGB scale. The idea is that any color perceivable by the human eye can be decomposed into combination of red, green, blue. म्हणजे सर्व जे कलर आहेत ते या 3 कलर पासूनच बनलेले आहेत. त्याच्यामुळे जे आपण रिप्रेझेंट करतो कलर इमेजला त्याची याच्यामध्ये करतो. तर रेड 0 to 255, ग्रीन आणि ब्ल्यू 0 to 255 दोन्ही. मग टोटल किती झाले? 256 शेड्स झाले प्रत्येक कलरचे. आणि बट ग्रे स्केल इज बोरिंग, इजंट इट? व्हॉट अबाउट कलर्ड फोटोज? हे मला वाटतं परत लाईन आहे. नाऊ वन सोल्युशन मॅनकाइंड हॅज कम अप विथ दिस RGB. ओके, दिस RGB. मग RGB काय आहे? हे रेड, ग्रीन आणि ब्लू RGB स्केल. मग RGB स्केलमध्ये 255 म्हणजे हे असं नंबर्स व्हॅल्यू होतात, असं एक्झॅक्ट नाही समजा, पण 400 बाय 400 हा एक मॅट्रिक्स तयार होतो आणि त्या मॅट्रिक्स कॅप्चर करतो त्याचे पिक्सेल आणि त्याचा कलर हा थोडासा रेडिश आहे. मग तो किती आहे RGB स्केलवरती? मग या कलरला काय आहे? या कलरचं मे बी 256 1 ग्रीन कलर थोडासा आहे आणि थोडासा ब्ल्यू कलर आहे आणि त्याचा मिळून जर असा कलर तयार होत असेल, किंवा त्याचा जिभेचा कलर रेड थोडासा जास्त असू शकतो. रेड मे बी 100 असू शकतो, 100 नंबर रेडचा. ग्रीनचा मे बी 25 असू शकतो आणि ब्ल्यूचा मे बी 20 असू शकतो समजा. तर त्या तिन्हीचं मिळून जे कॉम्बिनेशन तयार झालंय ते हे आहे कलर. तर तसं असतं ते. मग ते ऍक्च्युली फक्त 3 सांगितलं मी तुम्हाला, तसं ते 400 बाय ऍक्च्युली 400 आहे. त्यावेळेस तो रिप्रेझेंट होतो एक्झॅक्ट 400 बाय 400 मॅट्रिक्स मध्ये. पण RGB जर तुम्ही विचारलं तर मग ते कसं होईल मेन्शन? हे पहा, आहे असं. जर कम्प्लीट रेड कलर जर करायचा असेल तर तो 25500 असतो. RGB G काय 0 आहे, B 0 आहे त्याचं. हे 250 म्हणजे पूर्ण कलर एक्झॅक्ट हा कलर आहे. पण जर तुम्ही मला विचारलं तर की नाही हा थोडंसं मला व्हायोलेट टाईप करायचा आहे, तर मग रेड कलर त्यामध्ये 138 पिक्सेल असेल, G त्यामध्ये 106 असेल, B त्याच्यामध्ये 214 असेल, त्याचा मिळून तो कॉम्बिनेशनमध्ये हा तयार झाला. त्याची थोडक्यात इंटेन्सिटी म्हणू शकता. ती कंबाईन केली, मिक्स करत होतो ना आपण लहानपणी चित्रकलेच्या क्लासमध्ये वेगवेगळे पेंट. तसंच आहे हे, आणि त्याला रिप्रेझेंट आपण पिक्सेल न करतो म्हणून हे नंबर्स आहेत. ते बरोबर आयडेंटिफाय करतं की तसं त्याला मग कळत नसतं हे कुत्रा आहे किंवा हा डॉग आहे. तो नंबरमध्ये खेळतो कॉम्प्युटर. त्या
या फिगरचं कन्व्हर्जन नंबरमध्ये करावं लागत असतं. ते मी सांगेल नंतर डीप लर्निंगमध्ये हे कसं करतो कन्व्हर्जन. पण परत इथं काय आलं, मॅट्रिक्स आलं. थोडक्यात मला जे सांगायचं आहे आज ते फक्त मॅट्रिक्स सांगायचं आहे, की मॅट्रिक्स आपण कुठं कुठं यूज करतो. तर इथेही यूज करतो, डीप लर्निंगमध्ये पण इमेज क्लासिफिकेशन असेल तर तिथेही यूज करतो, हाऊस प्राईस प्रेडिक्शन इथेही यूज करतो आणि त्याचे युसेज भरपूर आहेत. इव्हन पूर्ण डेटा सायन्स त्याच्यावरतीच आहे. RGB पहा, RGB स्केल कशी असते. सो इन ऑर्डर टू रिप्रेझेंट अ कलर्ड फोटो इन सम लिनियर अल्जेब्रिक फॉर्म, we must take an example from above and another dimension and add another dimension, color. Hence, instead of 4 by 400 by 400 matrix, we get a 3 into 400 by 400 tensors. आता इथं टेन्सर्स येतं, ग्रे स्केल मध्ये मॅट्रिक्स असतो तो, कारण तो फक्त ग्रे स्केल मध्ये आहे. पण जर इथं तुमचा कलर्ड इमेज असेल तर मात्र त्याचा टेन्सर बनतो, तो बनतो 3 डायमेन्शनचा, 3 इंटू 4 इंटू 400 इंटू 400. आणि 3 काय आहेत हे, बाकी तीन लेयर्स आहेत ते RGBचे. हाऊ टू रिप्रेझेंट कलर, RGB स्केल आणि टेन्सर्स ना. दिस टेन्सर कंटेन्स 3 400 बाय 400 मॅट्रिक्स. 3 आहेत तिथं, हा एक 400 बाय 400, हा एक 400 बाय 400 आणि हा तिसरा 400 बाय 400 मॅट्रिक्स आहे. हे 3 मॅट्रिक्स आहेत, 1 फॉर इच कलर, रेड, ग्रीन, ब्ल्यू. मग त्यांचं ते कॉम्बिनेशन असतं. अँड दॅट्स हाऊ डीप न्यूरल नेटवर्क्स वर्क विथ फोटोज. अशा पद्धतीनं आपण डीप लर्निंगमध्ये फोटोज वरती प्ले करत असतो. समजलं हे प्रत्येकाला हे एक्झाम्पल? येस. येस सर. येस सर. बाकी लोक? येस सर. येस सर. गुड. कुठे अडचण असेल तर बिंदास विचारू शकता. इव्हन खूप सर जास्त ते डिटेलमध्ये असेल तरी विचारू शकता. मी तेव्हा सांगेन की RGB ते जी पार्ट स्केल नंतर करू. आहे हां. ती म्हणजे स्टँडर्ड आहे का ती? हो, स्टँडर्ड आहे, ही स्टँडर्ड आहे. ओके. सर फेस डिटेक्शन मध्ये पण हेच यूज केलं असं ना, ते आयफोनचं जे फोन लॉक. हो, सगळीकडे हे म्हणजे त्याला कळत नसतं की हे फेस आहे किंवा काय आहे. त्याला ते नंबरवर कळतं, की नंबर त्या एका विशिष्ट ह्याच्यामध्ये आलं ना, आता फेस फेस आला आपला, की त्याला माहित असतं की हे एक मॅट्रिक्स आहे. तो मॅट्रिक्स माझ्या समोर आलाय. त्याला ते फेस नसतं कळत. त्याला कळत असतं की मॅट्रिक्स आहे हा. तू आलाय ना माझ्यासमोर म्हणजे तो फेस आहे. त्याला आपण सांगतो की तो फेस आहे म्हणून. मग पण बॅक एंडलाही असं काहीतरी प्रोसेस होत असते. ते एक्झॅक्ट प्रोसेस काय होते ते डीप लर्निंगमध्ये पाहूयात. याच्याहून खूप खूप डिटेलमध्ये. हे तर फक्त ओव्हरव्ह्यू दिलाय मी, जेणेकरून तुम्हाला त्या मॅट्रिक्सचं ॲप्लिकेशन कुठं कुठं आहे हे कळण्यासाठी. तिसरं आहे डायमेन्शनॅलिटी रिडक्शनमध्ये ॲप्लिकेशन. मला वाटतं की थांबायला पाहिजे आपण इथंच, कारण खूप जास्त बंबार्डिंग होत असेल तुमच्यावरती. हां, खूप खूप नाही, तसं तर व्हायला पाहिजे ते हे आज. पण मी काय करतो, ठीक आहे, ॲप्लिकेशन्स आपण एक काम करू शकतो. तर ॲप्लिकेशन्स आपण परत उद्या कव्हर करूयात. म्हणजे ॲप्लिकेशन्स, त्यानंतर सेकंडमध्ये काय आहे, मॅथ, लिनियर अल्जेब्रा, आयजेन व्हेक्टर्स, आयजेन व्हॅल्यूज. नाही, याला पण वेळ लागू शकतो, पण एवढं डिटेल करण्याची गरज नाही. मी मागच्या बॅचला घेतलेलं आहे. पण आयजेन व्हॅल्यूज, आयजेन व्हेक्टर्स इथपर्यंत लोक विचारतात. इव्हन ते विचारतात याचा अर्थ काय, इंटरव्ह्यूमध्ये क्वेश्चन तयार होत नाहीत याच्यावरती. पण जर तुम्हाला अगोदर त्यांनी MCQ टाईप जर काही दिलं तर मात्र तिथं तुम्हाला ते पाहावं लागतं. हे सर्व तिथं एक आन्सर देतात फक्त ते. 4 ऑप्शन्स देतात, 4 पैकी एक तुम्हाला सिलेक्ट करायचा असतो. ती कॉग्निझंट वगैरे अशा कंपन्या प्रेफर करतात. सर्व पहिला राऊंड त्यांचा असतो तसा. तिथं मात्र आपल्याला हे लागतं सर्वच. तर ते मोबाईलच्या फेस लॉकला बॅक एंड हेच यूज केलेलं असतं का सर? हो, हेच यूज केलेलं असतं.
त्याशिवाय त्याला असा डायरेक्ट फेस डिटेक्शन वगैरे सगळंच म्हणानं याच्यावरती डिपेंड आहे. बॅकएंडला सगळं हे आहे. सोपे सोपे ॲप्लिकेशन्स आहेत ते. ठीक आहे. नाही, उद्याचं पण लेक्चर माईट बी 1.5 तासाचं होऊ शकतं. पण ठीक आहे, आणखीन एक 5 मिनिटात कव्हर करू ते. 5-10 मिनिटात. झालायच थोडासा वेळ, तर काय हरकत नाही. आहात ना तयार का बोर व्हायले? नाही सर, घ्या सर तेवढं. नो सर. सर घ्या. असं फ्रँकली सांगत चला. ठीक आहे. की येस. बस झालं, ओव्हर बंबार्डिंग झालेली आहे, आज थांबूयात असतं. काय जे असेल ते तुमचं. ते बंबार्डिंग नकोय मला. प्रत्येक गोष्ट तुमच्याकडून एकदम ही हवी आहे, समजलीच पाहिजे तुम्हाला ती. चला, हे डायमेन्शनॅलिटी रिडक्शन बद्दल थोडंसं बोलू मग आपण. की assuming we haven't seen eigen values, eigen vectors even before, there is no much to say here except for developing some intuition. Imagine आता eigen vectors, eigen values उद्या पाहूयात. पण imagine we have a data set with 3 variables. आपल्याकडे 3 variables म्हणजे 3 columns आहेत. Visually our data may look like this. In order to represent each of those points, we use 3 values, one for each variable x, y, z. Therefore, we are dealing with an m/3 matrix. m/3 हे m व्हेरिएबल्स आहेत आणि 3 त्याचे कॉलम्स आहेत. m व्हेरिएबल्स म्हणजे किती व्हेरिएबल्स असतील, म्हणजे याचा अर्थ कितीही रेकॉर्ड्स असतील आपल्या डेटामध्ये, पण कॉलम्स फिक्स आहेत. रेकॉर्ड्स हजारो असू द्यात, लाखो असू द्यात, कॉलम 3च आहेत. इन ऑर्डर टू रिप्रेझेंट each of those points we used 3 values. 3 व्हॅल्यूज आहेत फक्त. जसं इथे xi, yi, zi 3 व्हॅल्यूज आहेत. देअरफॉर वी आर डीलिंग विथ m/3 m/3 म्हणजे नंबर ऑफ रोज किती का असणार. सो द पॉइंट i करस्पॉन्ड्स टू अ वेक्टर i, xi, yi and zi. ही i x axis, y axis, z axis. Note that those 3 variables x, y, z are the 3 axes of this plane. आता ही प्लेन आहे समजा एक. हे एक्स आहे, हा वाय आहे आणि हा झेड प्लेन आहे. तर हा 3 डायमेन्शनल प्लेन आहे. आणि डायमेन्शनॅलिटी रिडक्शन म्हणजेच काय असतं, 3चं रूपांतर 2 मध्ये करायचं असतं, किंवा 5चं रूपांतर 2 मध्ये, 10चं रूपांतर 3 मध्ये, 50चं रूपांतर 5 मध्ये, की थोडक्यात रिड्यूस करायला होतं आपण डायमेन्शन्स. त्या आपण स्टेप्सला डायमेन्शनॅलिटी रिडक्शन स्टेप्स म्हणतो. असं नाही की प्रत्येक वेळी 3चं 2 मध्ये करायला होतं. नाही, 100चं 5 मध्ये करू शकता तुम्ही, 100चं 2 मध्ये करू शकता. डायमेन्शनल थोडक्यात रिड्यूस करायला होतं. या एक्झाम्पलमध्ये मी आपण सांगायला होतं की 3चं 2 मध्ये कसं करायचं, तर त्याचं सांगू. हिअर वेर इट बिकम्स इंटरेस्टिंग, इन सम केसेस वी कॅन फाइंड अ प्लेन व्हेरी क्लोज टू द डेटा, समथिंग लाईक दिस. मग आपण काय करू शकतो, एक प्लेन टाकायलो. प्लेन म्हणजे समजा एक डेटा पॉईंट्स अरेंज केलेत एका आपल्या ह्या रूममध्ये. 10x10 ची तुमची जिथं बसला ती समजा रूम आहे. डेटा पॉईंट्स रँडमली अरेंज केले तिथं या प्लेनमध्ये, या 3 डायमेन्शनल स्पेसमध्ये, आणि तिथून एक प्लेन टाकायला होतं आपण. आता हे प्लेन काय आहे, वी कॅन फाइंड अ प्लेन व्हेरी क्लोज टू द डेटा. आता एक खूप क्लोज आहे डेटा, हा प्लेन आहे. आता थोडक्यात काय असतो हा प्लेन, ऍक्च्युली हा प्लेन म्हणजे आता समजा 2D मध्ये जर तुम्ही पाहिलं झालं, तर हा क्लोज टू द डेटा म्हणजे काय असतो प्लेन. समजा हा 4 डेटा पॉईंट्स आहेत आणि मी इथून एक प्लेन काढलो, तर ही एक बेस्ट फिट लाईन असते फ्रंट व्ह्यूनं पाहिलं तर. म्हणजे मी जर समोरून पाहिलं तर ही एक लाईन असते. पण जर मी वरून पाहिलं टॉप व्ह्यू असा असतो कदाचित की हे एक हॉरिझॉन्टल किंवा हे असं, सॉरी, हे कदाचित हे असा तिरकस प्लेन असेल असा. जर मी वरून पाहिलो मी, तर हे असा काही डेटा पॉईंट्स हे वरती असतील, हे असे त्या प्लेनच्या, आणि काही डेटा पॉईंट्स खालती असतील त्या प्लेनच्या. म्हणजे मी त्याला असं रिप्रेझेंट करतो डार्कनं थोडंसं. हे खालती आहेत पॉईंट्स, काही वरती आहेत. टॉप व्ह्यू पाहिलो मी, मधूनच गेले हे प्लेन. हे बेस्ट फिट लाईन म्हणजे प्लेन आहे. हे प्लेन फाइंड आउट करतो, जवळचं, एकदम जवळचं, सगळ्या डेटा पॉईंट्स पासून एकदम जवळ असणारं हे प्लेन फाइंड आउट केलं, आणि त्यालाच फक्त काय केलं आता, हे एक्स आणि वाय ऍक्सिस वरती फिट केलं.
तुम्ही म्हणताल काही डेटा पॉईंट्स उडाले ना, मग हे जे आहेत ना उडाली का नाही, हे कॅप्चर नाही ना झाले इथं, हे जवळ नव्हते ना, हे दूर आहेत डेटा पॉईंट्स, हे खालचे डेटा पॉईंट दूर आहेत, इथले डेटा पॉईंट्स दूर आहेत, हे गेले का मग? हा, हे गेले. डायमेन्शनॅलिटी रिडक्शन मध्ये आणखीन एक थोडासा तोटा असतो. थोडक्यात मी एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मला वाटतं ते जास्त इंट्युटिव्ह राहील. याचा एक मी हे सांगतो. बघा, याचं बरं नाही, तुम्हालाच विचारतो मी, की याचा अर्थ असा असतो की जी खूप जास्त माहिती आहे, खूप म्हणजे बिनकामाची माहिती आहे, त्याचं मी कन्व्हर्ट करायलो एकदम क्रिस्प भाषेमध्ये. क्रिस्प म्हणजे आपण लहानपणी हे शिकलेलो आहोत, एखाद्या पॅरेग्राफला किंवा एखाद्या धड्याला समराईज कसं करायचं, त्याला काय म्हणत होतो आपण मराठीतून? सारांश लेखन, सारांश Abstract. वन थर्ड करा. ऍबस्ट्रॅक्ट. हा, तात्पर्य Abstract. काय नाही, तात्पर्य सारांश लेखन. हा, आणखीन कोणतरी काहीतरी म्हणत होतं. ऍबस्ट्रॅक्ट. ऍबस्ट्रॅक्ट, तात्पर्य. हा ऍबस्ट्रॅक्ट म्हणू शकतो, किंवा एकदम छोटंसं त्याला पॅराग्राफ मध्ये कन्वर्ट करणं, याला म्हणतो डायमेन्शनॅलिटी रिडक्शन. म्हणजे काही माहिती तर नक्कीच लॉस होणार आहे, काही माहितीचा, म्हणजे तसं जसा इथं लॉस झाला का नाही डेटा पॉईंटचा, तसा तिथेही थोडासा लॉस होऊ शकतो, कारण आपण त्याला कॉम्प्रेस करायला होतं, राईट. पण आता तुम्हाला एक्झॅक्ट कळाले. तसं मला क्रिकेटमध्ये सांगा बरं, क्रिकेटमध्ये डायमेन्शनॅलिटी रिडक्शनचं एक्झाम्पल देऊ शकता का तुम्ही? स्कोरबोर्ड. नाही. ते टेस्ट T20. म्हणजे तुम्ही व्हर्जन सांगाल मला वेगवेगळे? नाही. सर हायलाइट्स. व्हेरी ग्राफ गुड, व्हेरी गुड. कोण म्हणलं हे हायलाइट्स? सर निखिल. अरे वा, निखिल. थँक्यू सर. हायलाइट्स काय असतं? हा, डायमेन्शनॅलिटी रिडक्शन आहे ते पण एक प्रकारचं. आता तुम्ही 8 तासाचा क्रिकेट मॅच बघलात आणि मेन सगळं इव्हेंट्स कॅप्चर झालेत तुमच्या हायलाइट्समध्ये, मॅचच्या हायलाइट्समध्ये, एक तासात बघून काढलं तुम्ही. इक्विव्हॅलंट आहे की नाही? उगाच ते प्लेट का बघत बसू मी? माझा का टाइम वाया घालू? मग आता तुम्ही म्हणताल की नाही, मग तुम्ही काहीतरी मिस करणार. नक्की मिस करणार आहोत आम्ही थोडंसं. हे काय इथं जे मिस झालं का नाही, इथं या इथं इथं इथं, ते आम्ही तिथेही मिस करू. पण हा जो प्लेन आहे तो मॅक्सिमम इन्फॉर्मेशन कॅप्चर करायला आहे. आणि बस झालं ना, तेवढं पण काम होईल माझं. जिथं माझं मॉडेल या सर्व डेटा, एवढा मोठा डेटा वाचून जर मला 95% ॲक्युरेसी देत असेल, आणि जर डायमेन्शनली रिड्यूस केलेला डेटा जर मला 94% ॲक्युरेसी देत असेल, पण मला लॅटन्सी कमी असेल, लॅटन्सी कमी म्हणजे लवकर उत्तर देत असेल, तो ट्रेनिंगला लई वेळ नको घालवायचा, कमीत कमी वेळेत मला जास्तीत जास्त आउटपुट पाहिजे, तर मी त्याच्यासोबत जाईल. माझ्याकडे खूप जास्त डायमेन्शन्स आहेत आणि मॉडेल खूप वेळ घ्यायला आहे, आणि त्यानंतर खूप ॲक्युरेट उत्तर द्यायला आहे, पण मला त्याची काही गरजच नाही. मग ते वेळ गेल्यानंतर द्यायला आहे. वेळ गेल्यानंतर कोणती गोष्ट करून काय उपयोग असते का? नसते उपयोग. जसं मला समजा झोमॅटोवर मला एक टाइम कॅल्क्युलेट होऊन येतो समोर, प्रेडिक्शन टाइम, की अर्धा तासात डिलिव्हरी येईल, 32 मिनिटात येईल, 33 मिनिटात येईल, येते का नाही हो? एस्टिमेटेड टाइम ते काय असतं? बॅकएंडला मशीन लर्निंग अल्गोरिदम वापरला आहे, त्यांनी अगोदरच इंडिपेंडंट व्हेरिएबल्स आहेत त्यांच्याकडं, जसं की डिस्टन्स आहे, तर रेस्टॉरंट किती टाइम घेतो तो आहे, सगळं आहे त्यांच्याकडे माहिती. त्याच्यावरून तो कॅल्क्युलेट करायला आहे की मला किती वेळात तो आणून देईल इथं डिलिव्हरी बॉय त्यांचा. आणि जर तो कॅल्क्युलेट एकदम क्विकली होता, आपण तिथून एकदा ऍक्सेप्ट झाली आपली ही ऑर्डर, की लगेच मला डिलिव्हरी टाइम दाखवतो 32 मिनिट, 33 मिनिट. आणि जर तो 45 मिनिटानंतर दाखवायला, तोपर्यंत मधला प्रोसेसच करायला आहे, आणि मला इथं आल्यानंतर मला टाइम दाखवला त्यानं 32 मिनिट, तर मला जमल का? युजर एक्सपिरियन्स सुधारेल का त्यानं? युजर एक्सपिरियन्स उलट डिग्रेड होईल, एनहान्स होईल का? इव्हन तो मला 15 मिनिट दाखवायला तो म्हणजे 15 मिनिट टाइम घ्यायला बॅकएंडला रन व्हायला, आणि मग तो एक फिगर काढून मला दाखवायला की हां, आता 32 मिनिट नाही रे बाबा, 32 मिनिट कुठले, 15 मिनिट तर आता गेले ना, तू घातलीस ना, तेवढ्या वेळ तर रनच होत होतास बॅकएंडला आमचा अल्गोरिदम, तेवढा मोठ्या डेटामुळं, राईट. येस सर. त्याच्यामुळे ते जमणार नाही. तेवढी लेटन्सी तर मला नक्कीच जमणार नाही, एवढ्या उशिरा उत्तरं दिलेली.
कोणीतरी हायलाईटवर मग काम केलं आणि दिले त्याचे उत्तर, एखादं उत्तर कमी दिलं तर मला चालेल. तसं आहे. त्यानं एकदम ॲक्युरेट उत्तर, समजा मी 33 सगळे जर व्हेरिएबल्स अशी सगळी इन्फॉर्मेशन वाचून जर त्याला ट्रेनिंग दिली असती तर कदाचित त्यानं एकदम ॲक्युरेट उत्तर दिलं असतं 33 मिनिट. आता द्यायला तो 32 मिनिट. माझा युजर एक्सपिरियन्सला काही फरक पडलाय का? 32च्या ऐवजी 33ला आलं तर? का तुम्हाला फरक पडणार आहे का? 32च्या ऐवजी आणखीन 30 सेकंद त्यानं लेट केला तर? सांगा. नाही पडणार. नाही पडत आपल्याला तेवढा फरक. तसं आहे ते ॲक्युरसीचं. तेवढं ॲक्युरेट नसलं तरी चालतं. अर्धा 1%. पण मला लॅटन्सी कमी पाहिजे. माझ्या कस्टमरचा एक्सपिरियन्स चांगला होण्यासाठी. त्याच्यामुळं हे सगळं कुटाणे आहेत. डायमेन्शनॅलिटी रिडक्शन आहेत. नंबर ऑफ कॉलम्स 50,000 कॉलम्स असतील तर त्या सगळ्या इन्फॉर्मेशन आपण 5 कॉलममध्येच रिप्रेझेंट करतो फक्त. 100 कॉलमची कन्व्हर्जन आपण फक्त 5 कॉलममध्ये करतो. 100 कॉलम वाचत बसणं सोपं आहे का फक्त 5 कॉलमचे डेटा रेकॉर्ड वाचत बसणं सोपं आहे त्याच्यासाठी? कमी वेळ कशाला लागेल? 5 कॉलमला लागेल, राईट? त्यामुळेच आपण डायमेन्शन रिड्यूस करतो. डायमेन्शनचा लिटरल मिनिंग आपण जर पाहायला जायला तर ते कॉलम्स आहेत. नंबर ऑफ कॉलम्स रिड्यूस करतो आपण डेटा फ्रेममधून. एक्झाम्पल समजले हे मी देण्याचा प्रयत्न करायलेलो का आणखीन सर कुठे आहे? येस सर. सर हा. सर वर्ल्ड मॅप सर डायमेन्शनल रिडक्शन होऊ शकते का? काय? वर्ल्ड मॅप वर्ल्ड मॅप त्याचं होऊ कसं शकतं का? डायमेन्शनॅलिटी रिडक्शन करायचं? वर्ल्ड मॅप हे मेन डायमेन्शन आहे असं तुम्हाला म्हणायचंय का? पृथ्वी हे मेन डायमेन्शन म्हणायचंय तुम्हाला? हा, पृथ्वी मेन डायमेन्शनल तर डायमेन्शनल रिडक्शन वर्ल्ड मॅप असं. नाही, ते एक्झाम्पल एकदम फिट बसत नाही आहे ऍक्च्युली. येस. हां हां. आता this plane is a two-dimensional, so it is defined by two variables, u and v. Not all points lie on this plane, but we can approximately say that they do. म्हणजे 99.99 किंवा 95% इन्फॉर्मेशन कॅप्चर केली. तसं 99% यामध्ये आपण असं म्हणूयात की त्यानं ते डेटा पॉइंट्स घेतलेत, कव्हर केलेत. And linear algebra provides us with fast and efficient way to transform our initial matrix from m by 3, where the three variables are x, y, and z, into a new matrix which is m by 2, म्हणजे 2 by 2, where the two variables are u and v. मग नवीन जे व्हेरिएबल्स आहेत त्याला आपण आता u v म्हणतो. u एक एक्स ॲक्सिस म्हणजे u आहे आणि v u v जे अगोदर आपले एक्स वाय झेड होते त्यांचं रूपांतर आता 2 डायमेन्शनमध्ये किंवा 2च कॉलममध्ये केलं यानं, u आणि v. आणि नवीन व्हॅल्यूज पण येतात. असं नाही की ते ओल्डर व्हॅल्यूज असतात. हे नवीन व्हॅल्यूज, आयजेन व्हेक्टर्स, आयजेन व्हॅल्यूज ह्या कॅल्क्युलेट करतो आपण. ते अफाईन ट्रान्सफॉर्मेशन होतं इंटरनली. ते डायमेन्शनॅलिटी रिडक्शनवर सेपरेट आपण 2 तास घालवणार आहोत हे एवढंच शिकण्यासाठी. तेव्हा मी ते क्लिअर करेल. मला फक्त हे सांगायचं आहे की सध्या परत मॅट्रिक्स, इथं परत मॅट्रिक्सवरती खेळायलोत का नाही आपण, की इनिशियल जर 3x3 मॅट्रिक्स असेल तर त्यानंतर हे कदाचित m/2 मॅट्रिक्स होतं. 3x2 मॅट्रिक्स होतं. 2 म्हणजे कॉलम्स आहेत. कॉलम्स कमी करतो आणि असं बघतो की ह्या सगळ्यांची माहिती याच्यातच कॅप्चर व्हावी. जसं त्या हायलाइट्समध्ये कॅप्चर करतो की नाही, प्लेट बीट केलेला सोडून देतो. तसे काही डेटा पॉईंट्स असतात त्यांना सोडून देतो आपण. तसे काही आणि त्यांचं अफिन ट्रान्सफॉर्मेशन करतो जेणेकरून त्या सर्व आपल्याला एकाच ह्याच्यामध्ये बसवता यावं. 2च कॉलम, या केसमध्ये 2च कॉलममध्ये बसवता यावं. 3 कॉलमचं रूपांतर 2 कॉलममध्ये करतो. त्याच्या व्हॅल्यू पण प्रत्येक व्हॅल्यू चेंज होत असते, हीच नसते राहत, ओरिजिनल व्हॅल्यू नसते राहत. पण त्या जर व्हॅल्यू फिट केल्या आणि कॅल्क्युलेट करण्याचा प्रयत्न केला इंडिपेंडंट व्हेरिएबल तर ते तेवढंच ॲक्युरेट असतं, मोर ऑर लेस तेवढंच ॲक्युरेट असतं. थोडाफार फरक असतोच आहे, पडतोच. हां बोला. ठीक आहे, चला. सो दिस वे इंस्टेड ऑफ हॅव्हिंग 3 व्हेरिएबल्स वी रिड्यूस द प्रॉब्लेम टू 2 व्हेरिएबल्स. In fact, if you have 50 variables, you can reduce them to 40 or 20 or even 10. But
how does that relate to real world? Why does it make sense to do that? म्हणजे आपण का करतो मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं आणि दोन्ही एक्झाम्पल सांगितले मी. झोमॅटोचं सांगितलं आणि इकडं लेमन टर्म्समध्ये पण क्रिकेटचं सांगितलं. वेल, इमॅजिन अ सर्वे वेअर देअर इज अ टोटल 50 क्वेश्चन्स. आता 50 क्वेश्चन्स आहेत. समजा एक सर्वे आहे. आणखीन एक एक्झाम्पल इथे दिले पहा. 50 क्वेश्चन्स आहेत. 3 ऑफ देम आर द फॉलोविंग. प्लीज रेट फ्रॉम 1 to 5. आय फील कम्फर्टेबल अराउंड पीपल. 1 to 5 मध्ये 5. आय इझिली मेक फ्रेंड. 2. काय जे असेल आय फील कम्फर्टेबल अराउंड, आणि किंवा मे बी तुम्ही असं करू शकता. आय फील कम्फर्टेबल अराउंड पीपल, आय इझिली मेक फ्रेंड्स, अँड आय लाईक आउटिंग आउट. वेल, these questions may seem different, but in general, in the general case, they are not. They all measure your level of extroversion. Extrovert तुम्ही किती आहात. So it makes sense to combine them, right? That's where dimensionality reduction technique and linear algebra comes in. Very, very often we have too many variables that are not so different. So we want to reduce the complexity of the problem by reducing the number of variables. आणि जसं हे 6 अंश लिहू शकतो किंवा त्याला मेजर करू शकतो एक्स्ट्रोव्हर्शनमध्ये, या पर्टिक्युलर एक्झाम्पलला, क्रिकेटला हायलाइट्समध्ये, ज्याला आपण सारांश लेखन म्हणतो NLPच्या लँग्वेजमध्ये. तसंच कॉलम्सला आपण रिअल लाईफमध्ये जर आपल्याकडं 300, 200, 400 असे कॉलम्स असतील तर त्याचं कन्व्हर्जन 30, 40, 50% कॉलम्समध्ये करतो. आणि मग तुम्ही म्हणताल की मग एक्झॅक्ट कसं कळणार की 500 कॉलमचं रूपांतर 50 मध्ये करावं का 40 मध्ये करावं? म्हणजे हे इथं नियम काय म्हणतो ते सर्व तिथं पाहूयात मशीन लर्निंगमध्ये, की कितीमध्ये कन्व्हर्ट केलं पाहिजे. त्याचे पण बरेच ते व्हॅरियन्स वगैरे असतं. व्हॅरियन्स म्हणजे काय? इन्फॉर्मेशन. व्हॅरियन्स रिलेट्स टू इन्फॉर्मेशन. जेवढा जास्त व्हॅरियन्स तेवढं जास्त इन्फॉर्मेशन. मग ओरिजिनल ह्याच्यामध्ये व्हॅरियन्स पाहायचा किती आहे. तो जर 80% असेल, 90% असेल, तर ट्रान्सफॉर्म व्हेरिएबल्समध्ये पण अराउंड तेवढाच राहायला पाहिजे शक्यतो. आणि किंवा दुसऱ्या पण मेथड्स बऱ्याच आहेत, त्याच्या थ्रू आपण फाइंड आउट करू शकतो की आपण किती इन्फॉर्मेशनचा लॉस होत आहे आपला. जर माझ्याकडं 50 व्हेरिएबल असतील तर किती इन्फॉर्मेशनचा लॉस होतो. मी जर त्याचंच रूपांतर मी 10च कॉलममध्ये करायचं म्हटलं 500चं, तर किती लॉस होऊ शकतो इन्फॉर्मेशनचा, ते कॅल्क्युलेट करत असतो आपण. त्याच्यावरून डिसाईड करतो की मी ऑप्टिमम किती येऊ शकतो. म्हणजे 50चं रूपांतर 500चं रूपांतर मला 50 मध्ये करायला पाहिजे, 25 मध्ये करायला पाहिजे, 60 मध्ये करायला पाहिजे, किती मध्ये करायला पाहिजे, हे त्याच्यावरून डिसाईड करतो त्या फॅक्टर्सवरून. ते फॅक्टर्स वेगळे, ते आपण नंतर पाहूयात. सो इट मेक्स सेन्स टू कंबाईन देम. ठीक आहे, हे पाहून घेतले. आता डायमेन्शनॅलिटी रिडक्शन म्हणजे काय आहे मग पहा इथं. डायमेन्शनॅलिटी रिडक्शन, प्लीज रेट फ्रॉम 1 to 5. फील कम्फर्टेबल अराउंड पीपल. 3, easily makes friend. 2, I like going out. Maybe 3, and so on. Through linear algebra. कसं करतो मग? 1 to 40, 1 to 20, 1 to 20. कमी करायला. जर असे इथं 1 to असे क्वेश्चन 50 आहेत समजा, इथं 1 to 50 क्वेश्चन्स आहेत, तर आपण 1 to 40 मध्येच करणार. काही क्वेश्चनला कंबाईन करू शकतो आपण. जसं इथं एकाला केलेलं आहे एक्स्ट्रॉव्हर्शन म्हणून, द लेवल ऑफ एक्स्ट्रॉव्हर्शन. मी जर म्हटलं की युअर लेवल ऑफ एक्स्ट्रॉव्हर्शन पुट 1 to 5, तर तुम्ही कदाचित 3 लिहिताल. झाले का हे 3-4 कंबाईन? सिमिलर जर मी आन्सर करत असतील या सगळ्यांनाच, इथं पण 3 म्हणालो, इथं पण 3 म्हणालो, इथं पण 3 म्हणालो, तर त्याला करा नाही, कंबाईनच करा. एक्स्ट्रॉव्हर्शन, तुम्ही एक्स्ट्रोव्हर्ट आहात का नाहीत तिथून समजतं. इंट्रोव्हर्ट आहात का एक्स्ट्रोव्हर्ट आहात. मग 1 to 40 करू शकता, 1 to 20 करू शकता, 1 to 10 करू शकता. पण ॲक्च्युली काय होतं, जास्त लॉस होत असतो. लॉस वाढत चालतो. जेवढं तुम्ही कॉम्प्रेस करताल तेवढा लॉस होतो इन्फॉर्मेशनचा. मग तुम्ही एक ऑप्टिमम पॉईंटपर्यंत नेलं पाहिजे त्याला. सगळं इथं ऑप्टिमम या भोवती मशीन लर्निंग काम करते. सगळं काय ऑप्टिमम असावं. म्हणजे ते म्हणतात ना, सर्व काही प्रमाणामध्ये असावे. तसं ते एकदम कमी पण नाही जमत, एकदम जास्तही नाही जमत. आपल्याला
ऑप्टिमम पाहिजे असतात गोष्टी. ठीक आहे. यामध्ये आजच्या लेक्चरमध्ये कुठं काही डाऊट्स कोणाला? छोटे डाऊट्स असू द्यात, मोठे डाऊट्स असू द्यात, काही डिटेल क्वेश्चन्स असतील तर ते विचारू शकता. इव्हन सर हे सगळं एंड टू एंड काम एकच पर्सन करतो का टीम करते? शक्यतो डेटा सायन्स मधला एकच काम करतो एंड टू एंड. 95% केसमध्ये तुम्ही टीममध्ये काम करत नाही. म्हणजे एकटेलाच हँडल करावं लागतं पूर्ण प्रोजेक्ट. सर इमेज प्रोसेसिंग वगैरे सगळं सगळं एकटंच करतो का? इमेज प्रोसेसिंग जे इमेज प्रोसेसिंग बघितलं ना आपण जे लर्निंग देतो ते पण करावं लागतं का? हां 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 सगळं सगळं आलं हे डेटा सायन्समध्ये. ओके. आणि हे जे स्ट्रिंग जर आपण टेक्स्च्युअल जर फॉर्मॅट असेल तर ते कसं त्याला लर्निंग द्यायला पाहिजे? हो त्याला समजा पण एखादा कोड आहे त्याचं पण आणि कन्व्हर्जन कोड आपल्याला न्यूमरिकल फॉर्ममध्ये करावं लागत असतं. त्याला ओके. ते कसं करतो आपण तिथं TF IDF वेक्टरायझर असतं, काउंट वेक्टरायझर असतं. असे वेक्टरायझरनी कन्व्हर्ट करत असतो आपण. आता समजा हे जर मी इमेजचं सांगितलं कन्व्हर्ट करतो, कसं कन्व्हर्ट करतो नंबर्समध्ये. पण जर तुम्ही मला विचारलं की नॉर्मली एक वाक्य आहे त्याला कसं तुम्ही कन्व्हर्ट करताल? समजा एक वाक्य हे असं आहे. तर आय एम डेटा सायंटिस्ट. आय लव्ह टू प्ले विथ डेटा. असं जर समजा एखादं वाक्य असेल त्याला आपल्याला कन्व्हर्ट करायचं आहे नंबर्समध्ये. तर त्याचे वेगवेगळे प्रकारचे असतात. आता काही असतं काउंट वेक्टरायझर. एक असतं काउंट वेक्टरायझर. मग काउंट वेक्टरायझर काय करतं? प्रत्येक शब्दाचे काउंट करतं. आयचे किती काउंट आहेत मला इथं सांगा? 2 आहेत. ॲमचं 1 आहे. डेटाचे 2 आहेत. सायंटिस्टचा 1 आहे. लव्हचा 1 आहे. टूचा 1 आहे. प्ले 1 आहे. विथ 1 आहे. हे एक अरे झाला. ह्या अरे रिप्रेझेंट करायला आता या स्ट्रिंगला. किंवा आपल्याकडे हा काउंट वेक्टरायझर आहे. सिम्पली काउंट करायला आहे वर्ड. याला म्हणतो आपण हिस्टोग्राममध्ये कन्व्हर्ट करणं. हे सर्व. ओके. हां, ते करायला. आणि आणखीन मग पुढचा TF IDF वेक्टरायझर असतो. आता समजा आय हा फार महत्व नाही आहे अशा ह्याला. त्याला स्टॉप वर्ड्स म्हणतो आपण, जे की बिनकामाचे असतात. जास्त कामाचे नसतात आपल्यासाठी. आपल्या मॉडेल बिल्डिंगसाठी हे व्हॅल्यू ॲडिशन करत नाहीत असे वर्ड्स. रिडंडंट किंवा वेस्टेज आहे हे. आपला टाईम एकतर खातात हे ट्रेनिंगसाठीचा. त्यामुळं आपण याला ड्रॉप करू शकतो किंवा याला महत्त्व न देता आपण पुढे जाऊ शकतो. तर पहिल्या स्टेपमध्ये मग प्री प्रोसेसिंगमध्ये स्टॉप वर्ड्सला रिमूव्ह करणं हे काम असतं. मग याला असल्या शब्दांना रिमूव्ह करतो ज्यांना जास्त महत्त्व नाही आहे. आय आहे, ॲम आहे हे पण रिमूव्ह होतात. गरजच नाही असल्या वर्ड्सची. नाहीतर मग असल्या वर्ड्सची काय होतं, मग असे वर्ड्स जर ठेवायला प्रयत्न केला तर हे बिनकामाच्या वर्ड्सला जास्त महत्त्व देतं हे. इथं 2 व्हॅल्यू त्याला असाइन केली का नाही, त्याला जास्त महत्त्व दिलं त्याला. जे की चुकीचं आहे. अशा बिनकामाच्या वर्डला जास्त महत्त्व नसायला पाहिजे. मग तिथं येतं तुमचं एकतर मग TF IDF वेक्टरायझर. तो काय करतो मग प्रत्येक वर्डला एक वेटेज असाइन करतो. वेटेज म्हणतो आपण मग त्याला. आता हे नंतरचं. हे खूप डिटेलमध्ये आपण NLP मध्ये पाहून घेऊ. हे स्पेशलायझेशन्स आहेत. हे NLP मध्ये येते का? टेक्स्च्युअल हां, डेटा हे आणि हे सगळं सगळं रीड करणं? नॅचरल लँग्वेज नावच आहे. नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग. नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग. NLP. नॅचरल लँग्वेज म्हणजे ही लँग्वेज. मग त्याची प्रोसेसिंग. मग ते इव्हन अलेक्सा त्याचंच उदाहरण आहे. व्हॉईस प्रोसेसिंग. समजा जर सर पूर्ण कोडच दिला त्याला शिकवलं आपण तर कोडिंग पण करेल ना त्याच्या रिक्वायरमेंट नुसार? हो, कोडिंग पण करेल. जे की ChatGPT करतं. सर्च करा आज सगळेजण घरी गेल्यानंतर. हे हो, ChatGPT. ChatGPTचं मी करत आहे त्याच्यावर सर्च वगैरे. ते तेच करतं. अच्छा. तो हे सगळं ChatGPT NLPचा पार्ट आहे का? नाही सगळेच पार्ट आहेत. हां, सॉरी. हां, ह्या NLPचा पार्ट आहे. हां, हा NLP आहे स्पेशलायझेशन. बॅकएंडला NLP यूज होतो. हो. दुसरा आहे GitHub.
गिटअपचं को पायलट आहे. गिटअपचं को पायलट ते पण पाहून घ्या. ते पण ते कोडिंग करतं. आपण फक्त सांगतो त्याला की हे अशी अशी कोडिंग पाहिजे. हे पण तुम्ही तुमच्या साईडनं असं थोडं थोडं इंटरेस्ट तुम्हाला येत राहावा म्हणून अशा गोष्टी सर्च करू शकतात जसं वेळ भेटेल तसं. थँक्यू सर. आणखीन काय क्वेश्चन्स? चला नाहीत, थांबूयात मग आज इथंच. आपण उद्या भेटू. चलो थँक्यू गाईज. बाय. गुड नाईट. गुड नाईट गुड सर. नाईट सर. Thank goodness. थँक्यू सर.